So once again, good afternoon or good evening to all of you. So today we are having another session or from today onwards आपण आपले क्लासेस स्टार्ट करतोय. सो टुडेज क्लासेस आजच्या क्लासमध्ये आपण काय डिस्कस करणार आहे की सपोज टू बी एखादा टॉपिक आहे त्या टॉपिकवरती कशा प्रकारे क्वेश्चन विचारू शकतो आपण त्यावर डिस्कस कसं करणार कशा प्रकारे क्वेश्चनचं आन्सर लिहिलं पाहिजे तर बेसिक फेनॉमिनॉल आपण आजच्या क्लासमध्ये आपण डिस्कस करणार आहे. ओके, आता तुमची जी ही परीक्षा आहे फूड सेफ्टी ऑफिसर्स किंवा असिस्टंट कमिशनरची असेल त्याचा सिलेबस आपण ऑलरेडी ओव्हरव्ह्यू आउटलाईन और डिकोडिंग ऑफ सिलेबस वी हॅव ऑलरेडी डन राईट. सो आज in today's class whatever my experiences or I have learned from others की वेगवेगळ्या टाईपच्या क्वेश्चनिंग कशी असू शकतात किंवा मेन्सची एक्झाम लिहिताना कशा प्रकारचा पेपर असू शकतो आन्सर शीट कशा प्रकारचं आन्सर लिहिलं पाहिजे कशा कशा प्रकारची क्वेश्चनिंग होऊ शकते कोणत्या पॉइंटला किती मार्क्स असू शकतात 2 मार्क्सचे क्वेश्चन असतील 5 मार्क्सचा असू शकतो 10 मार्क्सचा असू शकतो तर या पद्धतीने आपण डिस्कस करणार आहेत आज. आणि शॉर्टली बिफोर गोइंग टू दॅट की आपण आधी फर्स्ट ऑफ ऑल एक टॉपिक घेणार सपोज आपला सिलेबस आहे फूड टेक्नॉलॉजीचा. ओके, त्या सिलेबस वाईज सेक्शन ए मध्ये कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ फूड्स किंवा बेसिक इंट्रोडक्शन टू द फूड ते आपण फर्स्ट ऑफ ऑल स्टार्ट करणार. त्याच्यावरती एक टॉपिक आहे तो आपण डिस्कस करणार आपण आता आणि त्याच्यावरती मी डिटेल एक्सप्लेन करणार तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल. आणि आफ्टर एक्सप्लेनेशन विच टाइप ऑफ क्वेश्चनरीज प्रोबॅबल क्वेश्चन्स कसे कसे असू शकतात आणि कसे विचारले जातील त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं असेल मग तसा विचारला क्वेश्चन त्याचं आन्सर कसं लिहिलं पाहिजे या सगळ्या गोष्टीचं डिटेल डिस्कशन आपण आज टुडे आजच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. ओके, सो now we are going to discuss about the जो सेक्शन आहेत ABCD ऑफ फूड टेकचे त्यातलं सेक्शन ए मधला जो पहिला टॉपिक आहे लेट वी विल स्टार्ट टू डिस्कशन. एनीवन हॅव्हिंग एनी इश्यूज? यस, लेट मी डिस्कस फर्स्ट ऑफ ऑल. एनी डाउट्स? यू आर नॉट एबल टू हिअर मी? एनी इश्यूज? ओके, व्हॉइस इज कमिंग इन इंटरप्टेड वे. यस, माझा आवाज क्लिअर येत नाहीये का? यस, थोडा नेटवर्क इश्यू असेल. ओके, येतोय आवाज येतोय? एम आय ऑडिबल? ओके फाइन. सो लेट्स वी विल डिस्कस. हे बघा तुमचा बेसिक जो पेपर आहे एक तर 40% आय विल से की 40% वेटेज फॉर केमिस्ट्री अँड 60% वेटेज फॉर फूड टेक्नॉलॉजी. इन दॅट फूड टेक्नॉलॉजी त्या फूड टेक्नॉलॉजीमध्ये तुमचं फूड प्रोसेसिंग असेल इंट्रोडक्शन टू फूड असेल किंवा वेगवेगळ्या प्रोसेसिंग असेल जसं सिरियल प्रोसेसिंग असेल स्पायसेस असेल बेकरी प्रोडक्ट्स असतील किंवा अजून एमर्जिंग टेक्नॉलॉजीज असेल ऍडव्हान्स इंजिनिअरिंग असेल किंवा जे काही FSSAIच्या नॉर्म्स प्रमाणे सर्टिफिकेशन नॉर्म्स रेग्युलेशन्स असतील. सो एव्हरीथिंग विल बी इन्क्लुडेड इन फूड टेक्नॉलॉजी सेक्शन. तो तुमचा सेकंड सेक्शन आहे. मोस्ट ऑफ द वेटेज त्यालाच आहे. ओके, केमिस्ट्रीला पण आहे. केमिस्ट्रीसाठी अनदर टीचर आहेत अनदर सगळे सोल्युशन आहेत बट टुडे वी आर फोकसिंग ऑन द फूड टेक्नॉलॉजी सेक्शन कारण त्याच्यावर तुमचा मोस्ट ऑफ द स्कोर विल बी ऑल्सो डिपेंड. तर आपण स्टार्ट करूयात आपल्या आजच्या सेशनला की एक टॉपिक घेऊ त्यामुळे डिस्कस करू तुम्हाला किती अंडरस्टँड होते किती प्रकारे तुम्हाला समजतंय तुमचे क्वेश्चनिंग काय असू शकतात तुमचे डाउट्स डिस्कस करू अँड लेट वी विल स्टार्ट की हाऊ वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चनरीज कसे येतील आणि कसं आपण त्याला सॉल्व्ह करायचं आणि काय ट्रिक वापरायची. पेपर लिहित असताना ऑलमोस्ट प्रत्येक विद्यार्थी हा वाचून गेलेला असतो त्यालाही येत असतं बट काय होतं आपण पेपरमध्ये किती लिहावं आणि किती नाही याचं लिमिट्स वी आर नॉट एबल टू फाइंड आउट ऍट द राईट पॉइंट. तर त्यामुळे आपण काय लिहिलं पाहिजे अप टू द मार्क कसं लिहिता येईल बिकॉज मेनी स्टुडंट आय हॅव ऑब्झर्व की भरपूर येत आहे. आपण जसं सेमिस्टर जसे ऍग्रिकल्चर स्टुडंट असेल फार्मसी असतील ते सेमिस्टर एंडला खूप सारं आपण लिहितो जसं की आपण खूप जास्त लिहित राहतो जसं काही येत नसतं तरी फेकतो काही. सो दॅट काइंड ऑफ पॅटर्न इज नॉट अलाउड. ठीक आहे, तुम्हाला अप टू द मार्क लिहायचं. जितकं अप टू द मार्क लिहाल जितका एक्झामिनरला तुम्ही लिहिलेला पेपर शार्प वाटेल त्याला मिनिमम ऑब्स्टॅकल्स येतील पेपर चेक करायला तितके जास्त मार्क्स मिळतील जितना जास्त स्कोर येईल. जर तितकं चिडमिड लिहिलं जास्त वेगळंच काहीतरी लिहिलं तर ही विल गेट इरिटेट और सी विल गेट इरिटेट यू विल गेट व्हेरी लेस मार्क्स. सो प्रोबॅबिलिटी कमी होती. अभ्यास किती केला यापेक्षा एक्झिक्युशन प्लॅनिंग मी आधीपासून सांगतो तुम्ही 50% अभ्यास 50% एक्झिक्युशन अँड प्लॅनिंग या बेसवर चालले सो यू विल डेफिनेटली गेट सक्सेस. बट ओनली तुम्ही अभ्यास करून गेले रिटर्नची प्रॅक्टिस नाही केली रिटर्न रेग्युलर प्रॅक्टिस नाही केली किंवा टेस्ट सिरीज नाही केल्या किंवा स्वतःचे क्वेश्चनरीज नाही बनवले आणि डायरेक्ट पेपरला गेले तर ऑन टाइम तुमचा हात जो एक रिटर्नसाठी असतो तो तेवढा इफेक्टिव्हली वर्क करत नाही. सो त्यामुळे तुमचा टाइम पण जातो आणि रिमेनिंग क्वेश्चन एक जरी क्वेश्चन राहिला तर यू विल बी आउट ऑफ कॉम्पिटिशन कारण कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. 3000 पोरं मेन्सला आहेत तर त्या कॉम्पिटिशन पॉईंट ऑफ व्ह्यू यू हॅव टू ट्राय की आपले सगळे क्वेश्चन्स कसे आपण कव्हर करू विथ वेल मॅनर. तुम्हाला तिथे लेंथ इम्पॉर्टंट नाही आहे आन्सरची तुमचं क्वालिटेटिव्ह इम्पॉर्टंट आहे. क्वांटिटेटिव्ह मॅटर करत नाही एक्झाम मध्ये. तुम्हाला क्वालिटेटिव्ह रायटिंग करायचं तर ते क्वालिटेटिव्ह रायटिंग कसं करायचं आणि कसं विथ प्रिसाइज पॉइंट कसं लिहायचं दॅट टुडे वी आर गोइंग टू डिस्कस. ओके, सो
आपण सिलेबसला स्टार्ट करूयात, एक टॉपिक घेऊयात, त्याचं डिटेल डिस्कशन करूयात आणि आफ्टर दॅट वी विल डिस्कस हाऊ टू राईट, कसा प्रश्न विचारला जाईल, या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करूयात. ओके, इज इट क्लिअर टू एव्हरीवन? यस, एनीवन हॅव्हिंग एनी इश्यूज? Yes, please do response. So I will go for further. Okay, fine. So we will start further. Okay. So paper. So is it visible to all of you? Yes. Is it visible to all of you? Okay, fine. So in your food safety or food safety officers exam or assistant food chemistry exam, that is FD exam, they have included in two parts. First part is for chemistry, second part for food technology. In the food technology section, first तुमचा पार्ट आहे इंट्रोडक्शन टू द फूड. मीन्स तुम्हाला फूडच्या रिलेटेड, फूडला फॅमिलियर कसं होईल, फूड बद्दल बेसिक इंट्रोडक्शन काय, याबद्दलची बेसिक आयडियोलॉजी किंवा तुम्ही त्याबद्दल फॅमिलियर व्हा. एकदा तुम्हाला इंट्रोडक्शन ऑफ फूड कळालं, फूड काय, काय कंपोनंट असतात, कशी रिएक्शन होते, कसं काम करतो, सो यू विल गेट बेटर आयडिया. देन तुम्ही त्याच्या न्यूट्रिशन कडे जाल. आफ्टर सपोज तुम्हाला न्यूट्रिशन बद्दल कळलं, मग त्याच्या तुम्ही प्रोसेसिंग कडे जाल. त्याच्या प्रोसेसिंग कळाल्यानंतर तुम्ही त्याच्यात कोणकोणती इंजिनिअरिंग वापरली जाते त्याकडे जाल. आता जी ट्रॅडिशनल प्रोसेसिंग आहे, तर त्याच्याऐवजी आपण ऍडव्हान्स नवीन नवीन काय मेथोडॉलॉजी म्हणजे एमर्जिंग टेक्नॉलॉजी, जसं कोल्ड प्लाझ्मा प्रोसेसिंग आहे, मायक्रो हिटिंग आहे, ओहेमिक हिटिंग आहे, रेडिओ ऍक्टिव्ह हिटिंग आहे. So step by step, firstly familiar with food, then go its nutritional composition. After nutritional composition, go its different kind of foods like cereal based, bakery based. नंतर त्याची प्रोसेसिंग, नंतर प्लांटेशन क्रॉप्स असतील त्याची प्रोसेसिंग. मग एखादा फूड प्रोडक्ट बनवण्यासाठी वेगवेगळे एमर्जिंग इंजिनिअरिंग काय काय ऍस्पेक्ट्स लागतात, जसे की इंजिनिअरिंगचे हीट मास ट्रान्सफर बेस ऑपरेशन असतील किंवा मायक्रो हिटिंग, ओएमिक हिटिंग, पल्स इलेक्ट्रिक हिटिंग, पल्स लाईट हिटिंग, ते वापरणार. त्याच्यानंतर तुमचे हे झालं अप टू इंजिनिअरिंग. त्याच्यानंतर तुम्ही एखादा फूड प्रोडक्ट डेव्हलप केला, ओनली टू मेक द प्रोडक्ट दॅट इज नॉट एनफ. त्याच्यामुळे त्याच्यात कोणकोणते रेग्युलेशन्स, रूल्स लागतील. एखादा प्रोडक्ट, सपोज फॉर एक्झाम्पल मी एक प्रोड्युसर आहे आणि मी एखादा प्रोडक्ट बनवला, जसं सपोज मी पेढा बनवला आणि मी पेढा बनवला आणि विकला मार्केटमध्ये, दॅट इज नॉट थिंग. अकॉर्डिंग टू FSSAI नॉर्म, जर पेढा असेल तर पेढा शुड कंटेन मिनिमम 20% फॅट ऍट अ वेट बेसिस अँड 30% फॅट इन अ ड्राय बेसिस. तर हे जे पेढा आहे त्याचं बेसिक तुमचं कंपोजिशन आहे. ओके, तर ते असेल तरच त्याला पेढा म्हटलं जाईल. त्याच्यासाठी FSSAI असेल किंवा कोडेक्स असतील, वेगवेगळ्या स्टँडर्ड्स असतील, एजन्सीज असतील, सो दे हॅव गिव्हन सर्टिफिकेशन. एखादा प्रोडक्ट बनवल्यानंतर त्याचे काय सर्टिफिकेशन्स, तुम्ही इम्प्लिमेंट केल्यानंतर सर्टिफिकेशन्स, मग वेगवेगळ्या अजून तुम्ही ऑर्गॅनिक फूड्स असतील, ऍडव्हान्स जे असतील त्याच्याबद्दल, म्हणजे एक सिक्वेन्शियल वाईज हा सिलेबस डिझाईन आहे. सो यू हॅव टू डिस्कस दॅट सिलेबस. स्टार्टिंग पासून एंड पर्यंत गेलं तर तुम्हाला क्लिअरली कॉन्सेप्ट पण कळतील आणि कसा डिझायनिंग आहे, एक डाउनवर्ड डायरेक्शन कसा सिलेबस दिलाय ते पण तुम्हाला इझिली अंडरस्टँड. ओके, सो आवर फर्स्ट टॉपिक इज अबाउट व्हॉट कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ द फूड. ओके, कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ द फूड्स म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे एखादा फूड प्रोडक्ट आहे. जेव्हा मार्केटमध्ये आपण गेलो, सपोज परचेस केलं श्रीखंड, पॅकेट फॉर्म ऑफ श्रीखंड, सो दॅट इज वन काइंड ऑफ फूड प्रोडक्ट. सपोज तो श्रीखंड आहे, तर त्या श्रीखंड मध्ये कोणकोणते फूड कॉन्स्टिट्युएंट्स आहेत, म्हणजे कोणकोणते फूड कंपोनंट्स आहेत. फॉर एक्झाम्पल, इनसाइड ऑफ श्रीखंड तुमच्याकडे आहे प्रोटीन विल बी देअर, कार्बोहायड्रेट्स विल बी देअर, लॅक्टोज शुगर इन द फॉर्म ऑफ दॅट कार्बोहायड्रेट असतील, प्रोटीन्स असतील, देन नेक्स्ट फॅट्स असेल, समवॉट पर्सेंट ऑफ फॅट इज देअर, देन विटॅमिन्स मे बी. चिकन मध्ये शक्यतो नाही भेटणार तुम्हाला विटॅमिन्स. मेजर डॉमिनेटिंग कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स. ओके, सो ऑर इवन सम अमाउंट ऑफ सॉल्युबल फायबर्स. सो हे जे कंपोनंट्स आहेत, तर त्या कंपोनंट्स बद्दल स्टडी. सो फूड कॉन्स्टिट्युएंट्स मीन्स those particular chemical compounds which are to be dominating in your food product, and they play a basic role while selecting that food product for the nutritional point. जसं एखादा फूड प्रोडक्ट आहे, जसं बिस्किट आहे, बिस्किट खातो, बिस्किट मध्ये काय असतं? बेसिक कार्बोहायड्रेट्स, देन नेक्स्ट प्रोटीन समवॉट क्वांटिटी, फॅट हाय अमाउंट ऑफ फॅट, 50% अबाउट कुकीज बिस्किट्स मध्ये फॅट्स असते, बरोबर. तर हे जे कंपोनंट आहेत ते फूड कॉन्स्टिट्युएंट्स आहेत. अँड डिपेंड्स ऑन द काइंड ऑफ फूड, द फूड कॉन्स्टिट्युएंट्स विल गेट व्हॅरीज. म्हणजे एखाद्या प्रोडक्ट, सपोज माझ्याकडे फ्रुट्स आहे, फ्रूट आहे, तर फ्रूट मध्ये कॉन्स्टिट्युएंट व्हॅरी होणार, कारण फ्रुट्स मध्ये सिंपल शुगर, ग्लुकोज असणार, फ्रुक्टोज असणार, हाय अमाउंट ऑफ विटॅमिन्स, प्रोटेक्टिव्ह फूड्स, समवॉट अमाउंट ऑफ मिनरल मॅटर पण असणार. सो डिपेंड ऑन द फूड्स और कॉन्स्टिट्युएंट्स विल गेट व्हॅरीज. सो बेसिक थिंग ऑफ आवर thing that is about the food constituents. Food constituents are, first thing is about carbohydrate, that is CHO. Second, protein,
Okay, proteins. Third one you can take as a five. Okay, and fourth you can take as a, okay, basic things of any food products, we can generally write carbohydrates, protein, fats, fibers. Along with that, depend on the kind of foods, mineral matter will be also there and vitamins will be also there. So protein, major components of the food is water. Water is a major component of food. Always remember, water, that may be in the free form, that may be in the bound form, that may be in imbibed form. So most of the water in the food product which is present in the free form, and quantity of the free form of water is more, that means the chances, जे काही chance आहे contamination or microbial spoilage will be very high. कारण का तुम्ही पहा फ्रुट्स व्हेजिटेबल लवकर खराब होतात का, कारण फ्रुट्स व्हेजिटेबलची वॉटर ऍक्टिव्हिटी खूप जास्त असते. वॉटर ऍक्टिव्हिटी मीन्स फ्री वॉटर. जसं फ्री वॉटर जास्त आहे, जसं वॉटर फ्रुट्स मध्ये 80-90% वॉटर आहे. सो बिकॉज ऑफ दॅट 80-90% ऑफ वॉटर, दॅट इज वॉटर ऍक्टिव्हिटी जास्त असते, मायक्रोबियल ग्रोथ इझिली ग्रोथ आहे, मायक्रोबियल स्पॉइल करतात. त्याच्यामुळे कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ फूड मध्ये फर्स्ट थिंग इम्पॉर्टंट वॉटर, ते कोणत्या फॉर्म मध्ये आहे, इम्बाइंड फॉर्म, बाउंड फॉर्म और फ्री फॉर्म और क्रिस्टलाइन फॉर्म, whatever, but generally water found in the free form. Second important parameter or constituent तुमचं कार्बोहायड्रेट्स. कार्बोहायड्रेट्स काय, कार्बोहायड्रेट इज नथिंग बट एनी कंपाउंड विच कंटेन कार्बन, हायड्रोजन and ऑक्सिजन ग्रुप, दॅट इज कॉल्ड एज अ कार्बोहायड्रेट्स. ऐसा एकही कोणताही कंपाउंड ज्यामध्ये कार्बन आहे, हायड्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे, दॅट इज टू बी कन्सिडर एज कार्बोहायड्रेट्स. और यू कैन अनदर वे यू कैन से basically carbohydrates are hydrates of carbon. They are hydrates of carbon. Okay, so we can generally write any kind of definition. Simple लक्षात ठेवा, CHO, C is carbon, H plus hydrogen, O for oxygen. असं कंपाउंड त्यात कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन आहे, त्याला कार्बोहायड्रेट्स म्हणतात. So carbohydrates are generally a second dominating compound after the water in most of the food product. See, so carbohydrates generally cereals मध्ये पाहिलं, cereals grains घेतले तुम्ही, cereals. Okay, in cereals 70%, even 75%, even 65% of cereals consist of carbohydrates like wheat, bajra, sorghum. That is a rich source of carbohydrates. So carbohydrates are the basic constituents of the food. Remember, carbohydrates are the basic constituents of the foods. Okay, so this is about carbohydrate. In that carbohydrate, many types of carbohydrates are there. That may be a polysaccharide, there may be a structural polysaccharide, there may be a storage polysaccharide, heteropolysaccharide, homopolysaccharides, even storage polysaccharides, many types that we will discuss in later. But generally at presently we're discussing about constituents. So first important constituent is your water. Okay, second important carbohydrate. Third one is what? Protein. What is protein? Proteins are nothing but as a nitrogenous compounds which on hydrolysis you will get alpha amino acids. Means those compounds which on hydrolysis you will get amino acid chains, that is called as a protein. असे कंपाउंड्स त्यांचं हायड्रोलिसिस केल्यानंतर तुम्हाला अमिनो ऍसिड्स भेटतात. अमिनो ऍसिड मीन्स काय, कार्बोक्सिलिक ग्रुप प्लस NH3 NH2 ग्रुप, अमिनो ग्रुप प्लस कार्बोक्सिलिक ऍसिडिक ग्रुप, दॅट इज टू बी कॉल्ड एज अ अमिनो ऍसिड्स. आणि अमिनो ऍसिड्स ला मीन्स व्हेन वी कॉल्ड अ पर्टिक्युलर थिंग एज अ प्रोटीन, जेव्हा मिनिमम 100 अमिनो ऍसिडची सिक्वेन्स बनेल, देन अँड देन वी इट कॉल्ड एज अ प्रोटीन. रिमेंबर, त्याला आपण तेव्हा प्रोटीन म्हणू शकतो. दॅट इज व्हेरी इसेन्शियल. तर प्रोटीन पण खूप इम्पॉर्टंट आहे. प्रोटीनमुळे काय होतं, इट विल हेल्प इन बॉडी बिल्डिंग, मसल ग्रोथ. म्हणजे इट इज अ प्रोटीन वर्क लाईक हार्मोन्स इन युअर बॉडी. डिफेन्स मेकॅनिझम असेल वेगवेगळ्या ठिकाणी, इट विल बी हेल्प युअर सेल्फ. ओके okay, any so that is the one kind of constituent in terms of protein. So next, first water, carbohydrate, protein. Next one is fats. Fats are what? These are the generally triglycerides. They are the oil and water. They are water insoluble but soluble in organic solvents like chloroform, like petroleum ether, methanol, ethanol, where they are soluble. So fats are classified in different groups. That oils and fat, that is simple lipids, complex lipids. Simple lipids include oils, waxes. Compound lipid includes what? Your steroids, phospholipids, sphingolipids, right? Glycolipids. So such a kind of lipids are the complex kind of lipids. म्हणजे basic thing I have to say in this, in a constituents of the food means what? की असे कंपोनंट जे एखाद्या फूड प्रोडक्ट सिलेक्ट केला त्याच्यामध्ये असू शकतात. न्यूट्रिशनल कंपोनंट, प्रोटीन, फॅट्स, कार्बोहायड्रेट्स, वॉटर, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, दिस आर द मेजर वन. आणि सपोज टू बी यू हॅव लेग्युम बेस्ड प्रोडक्ट असेल, सिरियल बेस्ड प्रोडक्ट असेल किंवा फ्रूट व्हेजिटेबल बेस्ड प्रोडक्ट असेल, तर त्याच्यामध्ये यू विल हॅव द फायबर. व्हॉट? अनदर वन इज इम्पॉर्टंट, फायबर.
Fibers are what? A specific indigestible substance that cannot be digested by your body, but it will stimulate the good kind of bacteria to your system. तुमच्या सिस्टमला good kind of bacteria ची growth करताना, once they stimulate the good kind of bacteria, your digestive system, specifically large intestine, that is colon, will be a more healthier, and you will enhance your body well manner, like immunity system get increases, your functioning body energy level, everything will be depend on your gut system or your intestinal health. That's why we generally called in Ayurveda, stomach is the basic thing. If your stomach is fit, then you definitely hit. That is the basic thing. Okay, so these are the particular components, and we have to discuss about them in detail. Okay, so what they have given in the constituent of food, first thing they have given the carbohydrates. Okay, up to it, anyone having any issues? Yes. Okay, shall we go ahead? Yes. Okay, fine. So in this constituents of carbohydrates, first thing is carbohydrates. What is, see, constituent, as I discussed the constituent, first thing carbohydrate will there, protein will there, fat there, and fiber. So these are the four major ones we will discuss. So out of this, in your syllabus, carbohydrates are given. So what carb says, different carbohydrates, such as different kind of carbohydrates are there. For example, they have given structural polysaccharides and storage polysaccharide in carbohydrate section. So in carbohydrate section, first thing is your starch, then cellulose, then sugars. So what is the starch? We will discuss about the starch. Starch is what? Starch is a major dominating polysaccharide or storage polysaccharide in the plants. Plants store their food energy in the form of starch. Starches are the made of what? Starches are made of amylose plus amylopectin. Okay, basically starch is a polysaccharide which is made up of amylose and amylopectin. In the starch, 25% is about amylose and 75% portion is about amylopectin portion. So starch is a basic storage polysaccharide in the plants. It is generally store the energy for plants only. Starch is made up of amylose and amylopectins. So amylase and amylopectins are the basic building blocks. So from this amylose, generally amylose consists of small glucose molecules. Okay, glucose. Even amylopectin also consider the glucose. So but in amylose you will have alpha 1,4 linkage, alpha 1,4 bonding of between two glucose molecules, that is alpha 1,4 in amylose. But in amylopectin you will have alpha 1,4 plus alpha 1,6. That's why we generally call amylose is a simple chain carbohydrate and amylopectin is a branch kind of the carbohydrate. So that's why branched one, that's why it consists of 75% portion. And yeah, amylose madhe fakt 25%. It is a simple chain which on hydrolysis you will get glucose. So amylase is 25%, amylopectin is 75%. So starch jo ahe, it is a very basic and important thing. Ya topic madhe starch properties काय, what are the different kind of properties? Starch properties काय? Starch will be a tasteless. तुम्ही starch खाल्लं, if you test the starch, it will be a tasteless. Second, starch will be not easily soluble in water. It will slowly solubilize. Second means अशा भरपूर properties आहे starches. So starch, basically they will ask about the starch. So you can write starch is a homopolysaccharide and it is made from amylose and amylopectin. In that, amylose consists of 25%, amylopectin consists of 75% portion, and starch is a basic building block of as an energy storage unit for the plants. Okay, that we can easily write about starch in the short. Okay, then second important is cellulose. Cellulose is also one kind of structural polysaccharide. You might have observed many plants, they are basic structural integrity because of the cellulosic material, or cellulose comes under a fiber material. They will not provide, ते कुठल्याही प्रकारची energy देणार नाहीत, but they will give structural integrity to your system. So cellulose जे असतं, it consists of beta D glucose molecules. Beta D glucose, that is beta 1,4 linkage. What number of beta D 1,4 glucose link means beta 1,4 linkage of glucose molecule comes together, that will form a cellulose. Number of, again listen, number of small molecules of beta D glucose comes together in cluster, that will form a molecule that is called as a cellulose. What? Cellulose is also one kind of structural polysaccharide which consists of beta
1,4 linkage. Okay, and it will helps, means out of total 25% of plant body which is consist as a cellulosic material. 25% of plant body is consist of cellulosic material, because that we can easily recognize. आपल्याला समजू शकतं की बाबा 25% पर्यंत प्लांटच्या मध्ये सेल्युलोजचा रोल आहे. मीन्स सेल्युलोज इज हाऊ मच इम्पॉर्टंट ऍज अ फॉर प्लांट इन अ स्ट्रक्चरल इंटिग्रिटी मॅनर. ओके, तर ते खूप जास्त महत्वाचं. ओके, सो सेल्युलोज बीटा 1,4 लिंकेज, सेल्युलोज ऑन हायड्रॉलिसिस. एक मार्कचा क्वेश्चन तुम्हाला विचारू शकता, 2 मार्कात. द हायड्रॉलिसिस ऑफ सेल्युलोज प्रोड्यूस द डॅश डॅश काइंड ऑफ डायसॅकराइड. तर त्याचं उत्तर आहे ऑन हायड्रॉलिसिस ऑफ सेल्युलोज यू विल गेट सेल्युबायोज. Cellubiose. What? After the hydrolysis of cellulose, you will get a compound that is called as a cellubiose. Cellubiose is a disaccharide which is made of glucose plus glucose, beta 1,4 पर. Glucose plus glucose पर beta 1 पर. Glucose plus glucose alpha 1 पर असेल तर maltose. Glucose plus glucose beta 1 पर असेल तर what? This one, cellubiose. तर cellubiose हा एक ब्रेकडाउन प्रोडक्ट आहे सेल्युलोजचा आफ्टर हायड्रोलिसिस. तर सेल्युलोज बद्दल आपण डिटेल पाहू. त्यानंतर शुगर्स, वेगवेगळे शुगर्स काय, जसं कार्बोहायड्रेट्सचं बेसिक थिंग आहे क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स. वन्स यू क्लासिफाइड द कार्बोहायड्रेट्स, फॉर एक्झाम्पल, सॉरी, see, this is a classification of carbohydrates. So in the classification section you will have what? A carbohydrates, whatever the sugars काय काय आहेत. For example, you have different kind of sugars. For example, in the first, monosaccharides. Monosaccharide means what? Single units of a, supposed to be a single unit, that is called mono, means single, saccharide means sugar, single unit of sugar, that is called monosaccharide. For example of this one is, suppose we have example as glucose. What? Glucose. Second example we will take as a fructose. Third example we can take any example. See, glucose is a basic. Second one fructose, then galactose. So monosaccharides are the simplest sugar which on hydrolysis means they are simple unit. They are reducing sugars. They are ready to hydrolyze. That is called as a monosaccharide. Glucose is the best example of monosaccharide. Fructose is also found in the fruits. That is under the reducing sugar or monosaccharides. Second example, see, sources fruits, honey, vegetables. Disaccharide. So in disaccharides basic काय? Disaccharides further classified into 2 groups. Disaccharides. First one is to be called as reducing sugar. Second one is called as a non-reducing sugar. Okay, so many times in exam they asked dash is a most popular kind of non-reducing sugar for 1 marks, 2 marks. There are only in the universe 2 dominating non-reducing sugar. First one, non-reducing sugar I'm telling about. First one, that is called as a sucrose. What? Sucrose. And second one is called as a trehalose. Trehalose and the sucrose are the 2 non-reducing sugars. Remember, trehalose which obtain dominantly from the mushrooms, and this sucrose obtained from the sugarcane or through the processing of sugarcane. So that only 2 sugar which are non-reducing. Non-reducing and reducing sugar, they might be asked, define reducing sugar, define non-reducing sugar. So reducing sugar means what? Those sugars which are having free aldehyde or ketonic group, that are called as a reducing sugar. अशा sugars की त्यांच्यामध्ये फ्री अल्डिहाइडिक किंवा कीटोनिक ग्रुप असेल तर त्यांना म्हणायचं reducing sugars. जर अल्डिहाइडिक ग्रुप असेल that will comes as a aldoses, glucose त्याचं एक्झाम्पल. कीटोनिक ग्रुप असेल तर fructose ही पण reducing sugar आहे, but ketonic sugar आहे fructose. Okay, so reducing sugars are those sugar which on hydrolysis you will get what means they are having a free aldehyde or ketonic group and they are generally ready to hydrolysis. But in non-reducing sugar you will not found, तुम्हाला भेटणार नाही free aldehyde or ketonic group. For example, sucrose. त्याचं स्ट्रक्चर जेव्हा आपण ड्रॉ करू नंतर फर्दर तुम्हाला ते कळेल, एवढं डिटेल जायची गरज नाही. बट यू जस्ट रिमेंबर सुक्रोज अँड थ्रियालोज ह्या दोनच नॉन रिड्युसिंग आहेत. बाकी कोणतंही आलं तर रिड्युसिंग यू हॅव टू राईट. हा एक किंवा 2 मार्काचा ट्रिकी क्वेश्चन असू शकतो. सो इन दिस डायसॅकराइड
classified दोन group, reducing sugar, non-reducing. Reducing sugars काय on they does not contain any free aldehyde or keto, they have a free aldehyde or ketonic group. So in non-reducing no free aldehyde ketonic group. Non-reducing चे example सांगितले, reducing चे glucose, fructose हे reducing sugar चे example. तर हे झालं classification in terms of disaccharides classification. Okay, second important thing after the disaccharide, see in disaccharides, di means what? It is made up of two things. It is made up of two things. Disaccharides, di means काय? What? Di means what is disaccharide? Di म्हणजे काय? Di म्हणजे दोन. Di means दोन. Disaccharides दोन शुगर मॉलिक्युल्स जेव्हा एकत्र आहेत, दोन मोनोसॅकराइड दोन सिंगल मॉलिक्युल्स एकत्र येतात. फॉर एक्झाम्पल ह्या डायसॅकराइड्स मध्ये सुक्रोज दिलेत आणि सॉरी इज इट विजिबल? तर याच्यामध्ये ते मला ही जी एक्झाम्पल दिलं डायसॅकराइड, डाय मीन्स टू दोन, तर सुक्रोज ही डायसॅकराइड आहे. तर सुक्रोज कशाचं बनलेलं आहे? फर्स्ट थिंग ते बनलेलं आहे ग्लुकोज. ओके, ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज विथ अल्फा 1,2 ग्लायकोसाइडिक बॉन्ड विथ अल्फा 1,2 ग्लायकोसाइडिक बॉन्ड. म्हणजे अशी शुगर्स की जी शुगर दोन डिफरंट शुगरने बनलेली आहे. तर सुक्रोज आहे ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज विथ अल्फा 1,2 ग्लायकोसाइडिक बॉन्ड, दॅट इज आपण त्याला काय म्हणतो डायसॅकराइड. सेकंड एक्झाम्पल घेऊ, माल्टोज. माल्टोज नावातच आहे बघा, माल्टोज. माल्टोज म्हणजे काय? माल्ट पासून बनलेले. माल्ट काय? तुमचे सिरियल्स किंवा जे लेग्युम ते आपण सोक करतो त्याला मोड येतात, त्याला म्हणतं माल्ट. तर माल्ट पासून जी शुगर भेटते त्या मोडांपासून त्याला म्हणायचं माल्टोज शुगर. माल्टोज ही पण डायसॅकराइड आहे. मग ही डायसॅकराइड कशी आहे सांगतो. माल्टोज इज अ मेड अप ऑफ ग्लुकोज प्लस ग्लुकोज. ग्लुकोज आणि ग्लुकोज दोन ग्लुकोजचे मॉलिक्युल एकत्र आले, ते झालं दोनचे एक हा आणि एक हा कम टुगेदर, ते झालं डायसॅकराइड, दॅट इज माल्टोज. आणि त्याच्यामध्ये बॉन्ड असतो अल्फा 1,4 ग्लायकोसाइडिक बॉन्ड. माल्टोज मध्ये एक ग्लुकोज सपोज हा मॉलिक्युल, दुसरा ग्लुकोजचा हा मॉलिक्युल कम टुगेदर, ते झालं माल्टोज. आणि त्याच्यामध्ये अल्फा 1,4 ची लिंकेज असते. ओके, त्याला म्हणतात माल्टोज. अनदर एक्झाम्पल लॅक्टोज. लॅक्टोज काय? दुधामध्ये सापडतं सगळ्यांमध्ये लॅक्टोज. सो लॅक्टोज कशाचं बनलेलं आहे? ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोज. ओके, ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोज. म्हणजे इथं पण दोन मोनोसॅकराइड आले, एक आणि एक, म्हणून आपण याला म्हणलो डायसॅकराइड. ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोज विथ बीटा 1,4 लिंकेज. बीटा 1,4 लिंकेज. बीटा आणि अल्फा हे त्याच्या लिंकेज आहेत, मीन्स म्युटा रोटेशन ह्याच्या कॉन्सेप्ट बाकीचं. पण तुम्ही लक्षात ठेवा की लॅक्टोज इज ऑल्सो वन डायसॅकराइड. ते कशाचं बनलेलं आहे? ग्लुकोज प्लस गॅलॅक्टोज. ओके, आणि बीटा 1,4 लिंकेज. ज्या शुगर्स दोन डिफरंट शुगरच्या बनलेल्या असतात किंवा दोन सिमिलर शुगरच्या असतात त्याला म्हणायचं डायसॅकराइड्स. ओके, त्याच्यानंतर तुमचे डायसॅकराइडचे सोर्सेस त्यांनी दिलेत. त्याच्यानंतर पॉलिसॅकराइड्स, मोनोसॅकराइड्स, डायसॅकराइड्स. आफ्टर डायसॅकराइड अजून एक येतं क्लासिफिकेशन मध्ये, तिसरं आहे म्हणजे ते ऑलिगोसॅकराइड्स. ऑलिगोसॅकराइड्स. ऑलिगोसॅकराइड्स म्हणजे काय? असे कार्बोहायड्रेट्स की ज्यामध्ये 10 ते 100 व्हॉट 10 ते 100 मोनोसॅकराइड युनिट्स असतात. व्हॉट 10 ते 100 डिफरंट मोनोसॅकराइड युनिट्स येतात, त्याला म्हणायचं ऑलिगोसॅकराइड्स. ज्या सॅकराइड्स मध्ये, ज्या शुगर्स मध्ये 10 ते 100 मोनोसॅकराइड युनिट जसे ग्लुकोजचे युनिट, फ्रुक्टोजचे युनिट येतात त्याला म्हणायचं ऑलिगोसॅकराइड. ऑलिगोसॅकराइड्स फर्दर क्लासिफाईड केलेत त्यांनी. त्याच्यामध्ये ट्रायसॅकराइड असेल, ट्राय असेल, नंतर ट्रायसॅकराइड्स मध्ये वेगवेगळे ट्रायसॅकराइडचे एक्झाम्पल. ट्रायसॅकराइड्स तुमचे ट्रायसॅकराइडचं एक्झाम्पल सपोज तुम्हाला दिलं रॅफिनोज, नॉट रायबोज, रॅफिनोज शुगर आहे. रॅफिनोज ही ट्रायसॅकराइड आहे. टेट्रासॅकराइड्स आपण म्हणजे ऑलिगोसॅकराइड्स मध्ये पण वेगवेगळ्या शुगर्स येतात, ते आपण डिस्कस करू. ओके, त्याच्यानंतर पॉलिसॅकराइड्स. व्हॉट आर द पॉलिसॅकराइड्स? ज्या सॅकराइड्स किंवा ज्या शुगर्स मध्ये पॉलिसॅकराइड्स त्या शुगर्स मध्ये मिनिमम 100 असले पाहिजे. 100 ते 1000 डिफरंट मोनोसॅकराइड्स जॉईन होतात. डिफरंट वेगवेगळे मोनोसॅकराइड मिनिमम 100, जास्तीत जास्त 1000, त्याला म्हणायचं पॉलिसॅकराइड. नावातच त्याच्या पॉली मीन्स मल्टिपल, सॅकराइड मीन्स शुगर्स.
मल्टिपल मोनोसॅकराइड्स युनिट्स कम्स टुगेदर, जेव्हा त्या सोबत येतात त्याला म्हणायचं व्हॉट, पॉलिसॅकराइड्स. दॅट इज दी पॉलिसॅकराइड. मग पॉलिसॅकराइड्स हे वेगवेगळ्या दोन क्लासिफाय केलेत त्यांनी परत पॉलिसॅकराइड. फर्स्ट असतो होमो, होमो अँड सेकंड हिटेरो. आता इथे पण नेम इट सेल्फ इंडिकेट, होमो मीन्स व्हॉट, सिमिलर, अँड हिटेरो मीन्स डिफरंट. की असे पॉलिसॅकराइड्स की त्यांच्यामधले मोनोसॅकराइड जे शुगर आहेत ते सेम असतील, 1000 असतील, 500 असतील, किती असतील, पण ते सेम असतील, त्याला म्हणायचं होमो पॉलिसॅकराइड, म्हणजे सिंगल युनिट ऑफ मोनोसॅकराइड. समजा माझ्याकडे एखादा पॉलिसॅकराइड आहे, समजा माझ्याकडे स्टार्च आहे, ओके. तर स्टार्च जे आहे त्या स्टार्च मध्ये कम्प्लीट फक्त ग्लुकोजचेच मॉलिक्युल्स आहेत, 1000 ग्लुकोजचे मॉलिक्युल आहेत, त्याला म्हणायचं होमो पॉलिसॅकराइड. पण त्याऐवजी जर माझ्याकडे दुसरा एखादा असेल, त्याऐवजी माझ्याकडे समजा स्टार्च आहे, होमो पॉलिसॅकराइड, माझ्याकडे हिपॅरिन आहे, हिपॅरिन हे हिटेरो पॉलिसॅकराइड, म्हणजे याच्यामध्ये मोर दॅन ग्लुकोज पण आहे, फ्रुक्टोज पण आहे. तर हिपॅरिन काय झालं, हिटेरो पॉलिसॅकराइड. होमो पॉलिसॅकराइड मीन्स सेम युनिट ऑफ मोनोसॅकराइड्स, ते ग्लुकोज असेल, फ्रुक्टोज असेल. तर होमो पॉलिसॅकराइडच्या अंडर काय येतात, तुझं स्टार्च इज अ होमो पॉलिसॅकराइड. सेकंड, ग्लायकोजन, ग्लायकोजन इज ऑल्सो होमो पॉलिसॅकराइड. ग्लायकोजनच्या फॉर्म मध्ये आपल्या बॉडीमध्ये आपली एनर्जी स्टोअर होते, आणि ग्लायकोजनचे बेसिक बिल्डिंग ब्लॉक आहेत ते ग्लुकोज मॉलिक्युल्स. म्हणजे नंबर ऑफ ग्लुकोज मॉलिक्युल्स कम्स टुगेदर फॉर्म अ ग्लायकोजन इन ह्युमन, आयदर लिव्हर मध्ये असेल किंवा मसल स्केलेटल जे हर्ट मसल असेल त्याच्यामध्ये असू शकतात. तर ग्लायकोजन, स्टार्च, डेक्स्ट्रीन, डेक्स्ट्रीन सुद्धा होमो पॉलिसॅकराइड आहे. इट इज अ पार्शियल ब्रेकडाऊन प्रोडक्ट ऑफ स्टार्च. स्टार्चला थोडं ब्रेकडाऊन केलं तर नंतर होणारा प्रोडक्ट आहे डेक्स्ट्रीन. सो डेक्स्ट्रीन इज ऑल्सो पार्शियल ब्रेकडाऊन प्रोडक्ट ऑफ स्टार्च. डेक्स्ट्रीनला फर्दर ब्रेक केलं तर माल्टोज तयार होतं. माल्टोज काय, ग्लुकोज प्लस ग्लुकोज. त्या माल्टोजला फर्दर ब्रेक केलं तर काय होतं, ग्लुकोज तयार होतं. ग्लुकोजला सिंपल आहे, ग्लुकोजचं फर्दर तुम्ही युटिलायझेशन करू शकता. तर होमो पॉलिसॅकराइड्स आणि हिटेरो पॉलिसॅकराइड्स, हॅव यू गेट, तुम्हाला कळालं का हे होमो आणि हिटेरो, येस और नो? प्लीज डू रिस्पॉन्स. होमो मीन्स सिमिलर युनिट्स, हिटेरो मीन्स डिफरंट युनिट्स. ओके. सो होमो पॉलिसॅकराइड, स्टार्च, ग्लायकोजन, डेक्स्ट्रीन, सेल्युलोज. आता सेल्युलोज सुद्धा होमो पॉलिसॅकराइड आहे, कारण का सेल्युलोज एका शुगरचं बनलेलं आहे. कोणत्या? येस, सेल्युलोज ऑल्सो मेड अप ऑफ बीटा डी ग्लुकोज शुगर. ओके, सेल्युलोज पण बीटा डी ग्लुकोज शुगरचं बनलेलं आहे. त्याच्यानंतर पेक्टिन आहे. पेक्टिन व्हॉट, पेक्टिन काय आहे, होमो पॉलिसॅकराइड, हिटेरो. पेक्टिन मध्ये काय काय तुम्हाला, अराबिनोज, गॅलॅक्ट्रोज अँड गॅलॅक्ट्रोनिक ऍसिड, म्हणजे वेगवेगळे पॉलिसॅकराइड्स असल्यामुळे ते इट कम्स अंडर द हिटेरो पॉलिसॅकराइड्स. ओके, सो दॅट्स वाय डिफरंट काइंड ऑफ कॅटेगरीज. फर्स्ट होमो पॉलिसॅकराइड आणि सेकंड हिटेरो पॉलिसॅकराइड्स. ओके, हे झालं क्लासिफिकेशन. बेसिक जर क्लासिफिकेशन वर तर क्वेश्चन शक्यतो येत नाही, पण आलाच तर क्लासिफिकेशन कसं लिहिणार तुम्ही, कार्बोहायड्रेट्स containing suppose carbon, hydrogen, oxygen containing compounds. Okay, second thing काय काय क्लासिफिकेशन असतं, फर्स्ट मोनोसॅकराइड्स. ओके, सेकंड वन सपोज तुमचं सेकंड वन डायसॅकराइड्स, थर्ड ऑलिगोसॅकराइड्स, नेक्स्ट पॉलिसॅकराइड्स. ओके, इन मोनोसॅकराइड्स तुम्ही लगेच लिहायचं सिंगल युनिट ऑफ शुगर. लाईक फॉर एक्झाम्पलला खूप जास्त महत्व आहे तुम्ही जेव्हा क्लासिफिकेशन लिहिता. फॉर एक्झाम्पल तुम्ही हे लिहिलंय, फॉर एक्झाम्पल सपोज तुम्ही क्लासिफिकेशन लिहिता, सपोज तुम्ही एक्झामला ट्री डायग्राम फॉर्म मध्ये लिहा. ठीक आहे, सपोज CHU, दॅट इज फर्स्ट स्टार्ट विथ युअर मोनो. सेकंड वन यू कॅन स्टार्ट डायसॅकराइड्स. ओके, थर्ड वन ऑलिगो, नेक्स्ट पॉलीसॅकराइड्स. ओके, ठीक है. So in monosaccharides you shortly write what is the monosaccharide in short, which containing the single unit of sugar. For example, write like this example, glucose, next you can write as here fructose. Okay, हे झाले monosaccharide. Second disaccharide, that's a classification further. First reducing sugar, second non-reducing sugar. Okay, in reducing sugar the example, reducing sugar म्हणजे काय, इथं जर क्लासिफिकेशन विचारलं तर डेफिनेशन लिहायचं नाही, फक्त एक्झाम्पल. रेड्युसिंग शुगर्स, ग्लुकोज, फ्रुक्टोज, गॅलॅक्टोज, these are the reducing. Non reducing which are sucrose, dominating sucrose 1, and next threalose ही झाल्या नॉन रिड्युसिंग. ओके, देन ऑलिगोसॅकराइड्स किती, सपोज 10 ते तुमच्या इवन अप टू 100 to 1000 पर्यंत जे येतात मोनोसॅकराइड युनिट्स कम्स इन द ऑलिगोसॅकराइड्स. त्यामुळे ट्रायसॅकराइड्स वर तुम्ही लिहा, ट्रायसॅकराइड्स एक्झाम्पल द्या, रॅफिनोज शुगर. रॅफिनोज इज मेड अप ऑफ ग्लुकोज प्लस
गॅलॅक्टोज प्लस फ्रुक्टोज, रॅफिनोज शुगर, देन वर्बॅस्कोज, वेगवेगळे तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. नेक्स्ट तुमचं जे आहे पॉलिसॅकराइड. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. पॉलिसॅकराइड फर्दर क्लासिफाइड. फर्स्ट थिंग होमो पॉलिसॅकराइड्स, होमो. सेकंड वन हिटेरो. and homosaccharides examples लगेच स्टार्च, डेक्स्ट्रीन, ओके. नेक्स्ट इनुलिन. इनुलिन काय सांगतो तुम्हाला, देन कायटीन और चिटीन म्हणा, देन डेक्स्ट्रन, सॉरी डेक्स्ट्रन, फ्रुक्टन. सो बेसिक एक्झाम्पल्स. इनुलिन वर एक प्रश्न विचारू शकतात. इनुलिन इज अ पॉलिमर मेड अप ऑफ डॅश डॅश शुगर. हा एक मार्काला 100%, कारण खूप वेळेस विचारलेला आहे, नेटला पण विचारला तो. इनुलिन इज अ वन काइंड ऑफ पॉलिसॅकराइड विच इज प्लेस, ते अशा ठिकाणी ग्लोब्युलर फिल्ट्रेशन रेट, आपल्या ज्या बॉडीमध्ये जे असतं तुमचं नेफ्रॉनचं स्ट्रक्चर, त्याच्यामध्ये ग्लोब्युलर फिल्ट्रेशन रेट असतो, त्याच्यामध्ये हे जे तुमचं इनुलिन काम करतं. इनुलिन हे फ्रुक्टोज शुगरचे बनलेले असतात. मल्टिपल चेन ऑफ फ्रुक्टोज येतो, त्याच्यामुळे त्याला म्हणायचं होमोपॉलिसॅकराइड. इनुलिन इज मेड अप ऑफ कशाचं बनलेलं आहे, फ्रुक्टोज शुगर. तर पॉलिसॅकराइड्स, होमोपॉलिसॅकराइड. सेकंड वन येईल तुमचं हिटेरो पॉलिसॅकराइड. हिटेरो मध्ये काय काय येईल तुमचं, मोस्ट इम्पॉर्टंट हिपॅरिन. हिपॅरिन हा एक अँटी कोयागुलंट एजंट पण आहे. हे किडनी, लिव्हर्स, लंग्स या पार्ट पासून एक्स्ट्रॅक्ट केलं जातं हिपॅरिन. सेकंड तुम्ही लिहू शकता अगार, न्यूट्रिएंट अगार अगार. थर्ड तुम्ही लिहू शकता पेक्टिन, कॅराजिनन, वेगवेगळे आहेत. आय विल गिव्ह एक्झाम्पल्स. सो बेसिक थिंग की क्लासिफिकेशन आलं तर तुम्हाला डायरेक्टली असा क्वेश्चन येणार नाही, क्लासिफाय द कार्बोहायड्रेट इन डिटेल. नो, दे विल आस्क इज अ डिफरंट categories of question की classification की for example what are the different food constituents. Okay, for example what are the different food constituents and explain in detail about major food constituent with their examples. त्याचा पण अर्थ तोच होतो क्लासिफिकेशन लिहायचं. मेजर कोणता आहे, मेजर म्हटल्यानंतर पहिला येतो कार्बोहायड्रेट्स. तर कार्बोहायड्रेट बद्दल डिटेल लिहायचं तुम्हाला तिथं. तुम्ही क्लासिफिकेशन ट्री डायग्राम फॉर्म मध्ये काढू शकता, शॉर्ट मध्ये काढू शकता, कारण काय होतं वेगवेगळ्या पॅटर्नचे क्वेश्चन्स असतात. ओके, वेगवेगळ्या पॅटर्न्सचे क्वेश्चन असतात. म्हणजे जर तुम्ही मी एआरएस सांगतो फॉर एक्झाम्पल, तुमचा जो क्वेश्चन पेपर असतो त्याच्यावरती सपोज हा क्वेश्चन दिलेला आहे, CHO कार्बोहायड्रेट्स क्लासिफाय. ओके, सो त्याच्यानंतर हा क्वेश्चन दिल्यानंतर एक पर्टिक्युलर स्पेसिंग असते, त्यात लाईन्स असतात अशा अशा, एक पर्टिक्युलर स्पेस दिलेली असते, यू हॅव टू राईट युअर आन्सर इन दॅट वन. त्यापेक्षा जास्त नाही, त्यापेक्षा कमी लिहिलं तरी उत्तम आहे, पण त्यापेक्षा जास्त नाही, त्यापेक्षा जास्त लिहिलं तर कन्सिडर होत नाही, व्हॅलिड आन्सर होत नाही. मार्जिन असते त्या लेवलच्या पुढे जायचं नाही, ते आपण नंतर पाहू. ओके, म्हणजे व्हॉट एव्हर एक्झॅक्टली आस्क्ड, तुमचा क्वेश्चन किती मार्काचा आहे आणि तुम्हाला एक्झॅक्टली लिहायचं काय त्यात, हे खूप महत्वाचं आहे. हाच जर क्लासिफिकेशनचा क्वेश्चन फक्त 5 मार्काला विचारला, ओनली दिस ट्री डायग्राम, शॉर्टली ट्री डायग्राम, आणि सगळ्यात महत्वाचं प्रत्येक कार्बोहायड्रेटचं एक्झाम्पल, मोनो असेल ग्लुकोज, डाय असेल इज रिड्युसिंग नॉन रिड्युसिंग जे असतील ते एक्झाम्पल. एक्झाम्पलला जास्त इम्पॉर्टन्स आहे, कारण तुम्ही एक्झाम्पल बरोबर लिहिला, इट मीन्स तुम्हाला ती कॉन्सेप्ट चांगली कळालेली आहे. काय असतं डायसॅकराइड, काय असतं ट्रायसॅकराइड, काय असतं टेट्रो, पेंटो, हेक्झो, काय असतं, ह्या कॉन्सेप्ट तुम्हाला चांगल्या कळाल्या. पण तुमचे एक्झाम्पलच चुकले, इकडे तिकडे गेले, तर इट मीन्स तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर नाही, तुम्ही रट्टा मारलेला आहे असं होतं. त्यामुळे यू शुड बी क्लिअर विथ इट. ओके, तर ते खूप जास्त महत्वाचं. तर वेटेज काय क्वेश्चनचं अकॉर्डिंगली आपण लिहायचं. ओके, तर हे झालं आपलं बेसिक कार्बोहायड्रेट रिलेटेड. ठीक आहे, जस्ट अ मिनिट. तर आपण हे बघत होतो डिफरंट कार्बोहायड्रेट, स्टार्च, सेल्युलोज, शुगर, पेक्टिन, फायबर्स. आपला सिलेबस बद्दल बघत होतो बरोबर. स्टार्च, सेल्युलोज, शुगर्स, वेगवेगळ्या शुगर्स, ज्या माल्टोज असेल, डेक्स्ट्रोज असेल. डेक्स्ट्रोज म्हणजे ग्लुकोज. रिमेंबर, डेक्स्ट्रोजलाच ग्लुकोज म्हणतात, हे पण ट्विस्ट मध्ये प्रश्न विचारतात. डेक्स्ट्रोज इज ऑल्सो कॉल्ड एज ग्लुकोज अँड फ्रुक्टोज इज ऑल्सो कॉल्ड लेव्हिलोज. लेव्हिलोज आणि डेक्स्ट्रोज. लेव्हिलोज म्हणजे फ्रुक्टोज, डेक्स्ट्रोज म्हणजे ग्लुकोज. ओके, ते लक्षात ठेवा. त्यानंतर तुमचा पुढचा पार्ट आहे पेक्टिन. पेक्टिन बद्दल काय लिहिणार, पेक्टिन इज ऑल्सो वन काइंड ऑफ इम्पॉर्टंट पॉलिसॅकराइड असतो. तो फ्रुट्स मध्ये जास्त मिळतो. कोणता, फॉर एक्झाम्पल गावा म्हणजे पेरू मध्ये आहे,
तुमच्या अनादर वूड ऍपल म्हणजे तुमच्या कवठामध्ये आहे, तुमच्या ऍपलमध्ये आहे, तुमच्या ऑरेंजेसमध्ये आहे. हाय अमाऊंट ऑफ पेक्टिन आहे. पेक्टिन कशाचं बनलेलं आहे? गॅलेक्टोज, गॅलेक्ट्रोनिक ऍसिड, अराबिनोज वेगवेगळे टाईपचे कार्बोहायड्रेट्स सॅकराइड्सने ते पेक्टिन बनलेले आहे. पेक्टिन हे मिडल लॅमिनामध्ये असतं, एखाद्या प्लांट्सच्या मिडल लॅमिना एक पार्ट आहे त्याच्यामध्ये असतं. पेक्टिनचा फॉर्म कसा असतो? कॅल्शियम पेक्टेट किंवा कॅल्शियम पेक्टिनेट या दोन फॉर्म मध्ये असतो. जेव्हा मिडल आता रॉ स्टेजला असतो तेव्हा वेगळ्या फॉर्म मध्ये असतो, जेव्हा फायनल होतो तेव्हा वेगळ्या. तर पेक्टिनच्या रिलेटेड तुम्हाला काही जास्त लिहायची गरज नाही. पेक्टिन काय आहे, पेक्टिनचा रोल काय, विचारला क्वेश्चन, सपोज याच्यावरती जर एक क्वेश्चन आला, सो दे विल आस्क लाईक दिस, एक्सप्लेन in detail or explain in short different kind of carbohydrates which having wide application in food processing. असा सुद्धा प्रश्न विचारू शकता की डिफरंट काइंड ऑफ कार्बोहायड्रेट्स विच आर हॅव्हिंग द वाईड ऍप्लिकेशन इन फूड प्रोसेसिंग. तर अशा ठिकाणी तुम्ही जम्बलिंग नाही करायचे. वाईड ऍप्लिकेशन्स मध्ये पेक्टिन प्लेज इम्पॉर्टंट रोल. तुमचा त्याच्यानंतर स्टार्च प्लेज ऑल्सो इम्पॉर्टंट, सेल्युलोज ऑल्सो प्ले करतो. तेच उत्तर लिहायचं. बट डॉमिनेटिंग पेक्टिन आहे, कारण पेक्टिन तुमच्या जेली, जॅम, जेली याच्यामध्ये वापरला जातो, वेगवेगळ्या ठिकाणी अजून वापरला जातो. तर क्वेश्चनची ट्रिक वेगळी आहे. तर या क्वेश्चन मध्ये कार्बोहायड्रेट्स मध्ये तुम्ही स्पेसिफिक असं नाही येणार एक्सप्लेन इन डिटेल स्टार्च फॉर 10 मार्क्स. नो, इट विल नॉट आस्क. विचारू शकतात कसं 2 मार्क्स साठी, राईट डाऊन द स्टार्च विथ इट्स प्रॉपर्टी इन शॉर्ट 2 मार्क्स साठी. और ते म्हणते किंवा स्टार्च रिलेटेड एखादी प्रॉपर्टी विचारतील. फॉर एक्झाम्पल व्हॉट इज रिट्रॉग्रेशन ऑफ स्टार्च, ते आपण पुढे पाहणार आहे, ते विचारू शकतो. अशा क्वेश्चन असतात. तुम्हाला जनरल जसं बेसिक असे क्वेश्चन नाही, थोडं काहीतरी ट्रिक असणार, बिकॉज दिस इज वन काइंड ऑफ कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. तर तिथं तुम्हाला ते महत्वाचं समजून घेणं जास्त. आता फायबर, पेक्टिन आपण पाहणार, नंतर फायबर रिलेटेड पाहणार. फायबर काय? फायबर नॉट डायजेस्टिबल असतात. स्पेसिफिकली वेगवेगळे टाइप्स असतात फायबरचे. कोणते टाइप्स आहे फायबरचे? त्याच्यात सपोज फर्स्ट आहे वॉटर सॉल्युबल फायबर, वॉटर सोल्युबल. सेकंड वॉटर इनसॉल्युबल, वॉटर इनसॉल्युबल. ओके, वेगवेगळ्या टाइपचे फायबर असतात. तर मग फायबर हे पण विचारू शकतात, राईट डाऊन इन अ शॉर्ट फॉर अ रिझन इन 2 मार्क्स की हाऊ फायबर्स हेल्प इन अ डायबेटिक पेशंट और हाऊ फायबर कंट्रोल शुगर, असा पण प्रश्न विचारू शकतात. कारण काय होतं, तुमचे जे फायबर्स असतात, फॉर एक्झाम्पल मी सांगतो, जे सॉल्युबल फायबर्स असतात म्हणजे वॉटर सॉल्युबल, तेव्हा आपण जे वॉटर सॉल्युबल फायबर खातो, फॉर एक्झाम्पल बनाना असेल, सॅपोटा असेल, चिक्कू असेल किंवा कोणते फ्रुट्स असेल, तेव्हा तो खाताल तुम्ही ते. तर त्या फ्रुट्स बरोबर जे फायबर असतं ते वॉटर सॉल्युबल असतं आणि ते वॉटरमध्ये जेव्हा डिझॉल्व्ह होतं तेव्हा तुम्ही जे इतर काही अन्न खाता तर त्याची जी ग्लुकोज शुगर, सिंपल शुगर आहे, ती इझिली तुमच्या ब्लड स्ट्रीम मध्ये येत नाही. कारण का? हे फायबर दे विल क्रिएट ऑब्स्टॅकल. फायबरमुळे ती ब्लड स्ट्रीम मध्ये इझिली ऍब्सॉर्ब होत नाही. फायबर हे काय करतात, स्लोली रिलीज करतात शुगर, कारण फायबरला तुमचे ग्लुकोज मॉलिक्यूल जाऊन बाइंड होतात आणि स्लोली तुमच्या ब्लड मध्ये रिलीज होतात. म्हणून फायबर प्लेज टू रेड्यूस द ब्लड ग्लुकोज शुगर और टू अवॉइड द रेजिंग इन द ब्लड शुगर. कारण सॉल्युबल फायबर हे एक स्टिम्युलेटर, आपल्या घरात एक स्टॅबिलायझर असतं टीव्हीला किंवा हाय व्होल्टेजला, जास्त व्होल्टेज होऊ द्यायचं नाही, स्लोली रिलीज करतात शुगर. सो आपल्या ब्लड मध्ये शुगर सडनली वाढली तर प्रॉब्लेम आहे किंवा सडनली डाऊन झाली तर प्रॉब्लेम आहे. स्लोली प्रोग्रेसिव्हली वाढली नो इश्यू. तर फायबर हेच काम करतात, मॉनिटरिंगचं काम करतात, स्लोली रिलीज करतात शुगर. तर फायबरचा काय रोल आहे? सॉल्युबल फायबर काय करतात तर ब्लड शुगरिंग हे करतात. इनसॉल्युबल काय? सॉल्युबल फायबर तुमच्या स्टूल जे असतं, लार्ज इंटेस्टाइनचं वेस्ट मटेरियल, त्याची हेवीनेस वाढवतं, स्टूल पास करायला मदत करतं किंवा हे भरपूर त्याचे फंक्शन्स, फायबरचे फंक्शन्स काय आहेत ते आपण वॉटर रिटेन्शन कॅपॅसिटी वाढवतो. सो दॅट आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार. ठीक आहे. ते सिग्निफिकन्स, आता हे जे आहेत कार्बोहायड्रेट, सेल्युलोज, शुगर, पेक्टिन, आणि या सगळ्यांचं तुमच्या डाएटमध्ये काय रोल आहे, तुमच्या डाएटमध्ये काय. आता कार्बोहायड्रेट्स काय करतं बेसिकली, व्हॉट कार्बोहायड्रेट. येस, एम आय ऑडिबल और नॉट? येस महेंद्र पाटील. ओके फाइन. सो बेसिकली कार्बोहायड्रेट्स के काय फंक्शन असतात, काय आहे कार्बोहायड्रेट्स फंक्शन? कार्बोहायड्रेट्स गिव्स दी बेसिक फ्युअल, म्हणजे ते आपल्या शरीराला बेसिक एनर्जी देतात. म्हणजे कार्बोहायड्रेट्स गिव्स नियर अबाउट 70% ऑफ टोटल एनर्जी टू आवर बॉडी. कार्बोहायड्रेट्स हे बेसिक युनिट आहे आपल्या एनर्जीचं. 1 ग्रॅम कार्बोहायड्रेट पासून यू विल गेट 4 कॅलरीज ऑफ एनर्जी. रिमेंबर, तर बेसिक थिंग आहे कार्बोहायड्रेट्सची एनर्जी प्रोव्हाइड करणं. सेकंड, स्टोरेज म्हणजे एक्सेसिव्ह एनर्जी स्टोअर करून ठेवणं. थर्ड, बेटर युटिलायझेशन ऑफ फॅट, फॅटचं युटिलायझेशन करतं. कसं? कारण तेच मला सांगतो. आणि प्रोटीनचं वेस्टेज कमी करतं. फॅटला कसं युटिलाइज करतं? फॉर एक्झाम्पल मी डेली कार्बोहायड्रेट्स खातोय, ठीक आहे,
मी कार्बोहायड्रेट्स खाल्ले आणि माझ्या बॉडीत मी फॅट पण घेतोय. फॅट खाल्लं तर फॅट स्टोरेज होऊन जातं ऍडिपोज टिश्यू मध्ये. ओके, पण जर मी कार्बोहायड्रेट्सचं कन्झम्पशन स्टॉप केलं, फॉर एक्झाम्पल थांबवलं, तर व्हॉट एव्हर दी फॅट आहे ते बर्न आउट होतं. ते फॅट बर्न आउट व्हायला लागतं आणि त्याच्यामुळे फॅटचं युटिलायझेशन होतं. म्हणजे कार्बोहायड्रेट्स हेल्प्स युटिलायझेशन ऑफ फॅट. कमी करणं जास्त करणं कार्बोहायड्रेटच्या क्वांटिटीवर फॅट युटिलायझेशन पण डिपेंड आहे. ओके, त्याच्यानंतर आपण अजून एक्झाम्पल्स लिहू शकतो. फायबर्स प्ले इम्पॉर्टंट कशाला, तुमचे ऍसिमिलेशन जे काय असेल वेस्टेज मटेरियल आउट करायला, भरपूर कार्बोहायड्रेट्सचे फंक्शन्स आपण डिटेलमध्ये पाहू शकतो. बरोबर, ते एक आहे. त्याच्यानंतर कार्बोहायड्रेट ड्युरिंग प्रोसेस हे डिफरंट विथ देअर सिग्निफिकंट. आता त्याच्यानंतर बघा स्टार्च, स्टार्चचा काय रोल आहे. स्टार्चचा आपण फूड्स खातो, जे आपण सिरियल्स खातो, समजा बाजरी आहे, ज्वारी आहे, ते का त्यात मॅक्सिमम काय स्टार्च आहे, दॅट इज कन्सिस्ट ऑफ स्टार्च. अँड स्टार्च गिव्स द बेसिक एनर्जी फ्युअल टू अवर बॉडी. आपल्या बॉडीला एनर्जी द्यायचं काम स्टार्च करतं. तर मग स्टार्चचं काय बेसिक एनर्जी पर्पज साठी काम. सेल्युलोज काय काम करतं, सेल्युलोज फायबर आहे, तुमची सिस्टम क्लीन करायचं काम करतं, चांगले बॅक्टेरिया तुमच्या सिस्टम मध्ये ग्रो करायचं काम करतं, ते प्रीबायोटिकचं फंक्शन करतं. ह्या सगळ्या वेगवेगळे फंक्शन्स सेल्युलोज वगैरे करू शकतात. पॅक्टिनचा वेगळा रोल आहे. तर हा जो आहे बेसिक पॉइंट आहे की डिफरंट कार्बोहायड्रेट, स्टार्च, शुगर, पेक्टिन आणि त्यांचे डायटरी सिग्निफिकंट. हा आपला बेसिक टॉपिक समजा एक पॉइंट होता. याच्या रिलेटेड काही डाऊट्स आहेत का, याच्याबद्दल काही वाटतंय का? येस, प्लीज डिस्कस. येस, एनीवन हॅव्हिंग एनी डाऊट्स, यू कॅन डिस्कस. काही प्रॉब्लेम असेल तर डिस्कस. कारण हा जसा एक एक पॉइंट आहे तसं आपल्याला प्रत्येक पॉइंटवर जायचंय हळूहळू. आणि आपल्याला विदिन पर्टिक्युलर, म्हणजे बघा आपण ट्राय करणार आहे मॅक्सिमम 6 महिन्यात हे क्लासेस संपवायचे. त्याच्यानंतर तुमची प्रॅक्टिस, तुम्हाला स्वतःचा अभ्यास करायचा आहे. कारण मी फक्त तुम्हाला कॉन्सेप्ट चांगल्या क्लिअर करून देण्याचा प्रयत्न करणार. बाकीचे एफर्ट्स तुम्हालाच घ्यायचे. यू हॅव टू, तुम्ही तुमचे एफर्ट्स घेतले, तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्हाला इझिली अंडरस्टँडिंग जाईल, तुम्ही कधी पण लिहू शकता. तर तुम्हाला कॉन्सेप्ट नाही कळला तर रट्टा मारून लिहिलं किंवा इकडचं एक्झाम्पल तिकडे गेलं तर ते प्रॉब्लेम करेल. मी फक्त एक गायडिंगच्या स्वरूपात कॅरियर आहे तुम्हाला इथं. बाकीचं मेन एफर्ट्स तुमचंच आहे. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड क्लिअर. मी तुमचे क्लासेस 6 महिन्यामध्ये संपवायचा प्रयत्न करतो विथ इच अँड एव्हरी कॉन्सेप्ट. जिथं कॉन्सेप्च्युअल आहे, आता हे जे थिअरॉटिकल आहे कार्बोहायड्रेट्स वगैरे याच्यामध्ये जास्त सांगता येत नाही, पण जिथं कॉन्सेप्ट्स आहे, जसं तुमचं NMR आहे, न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स, TLC थिन लेअर क्रोमॅटोग्राफी, HPS हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफी असेल, गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफी असेल, तुमचं अजून स्पेक्ट्रोफोटोमेट्री असेल, काही असेल तुमचं, ते कॉन्सेप्ट्स आहेत, डायग्रामॅटिक आहे, तिथं प्रिन्सिपल वर्किंग आहे, तिथं आय विल पुट माय एफर्ट्स. पण हे थेरॉटिकली तुम्ही तुमचंच करायचं. पण मी फक्त इंट्रोडक्टरी सांगणार, त्याच्यात बेसिक कंटेंट काय, कसं आहे, काय हे मी तुम्हाला सांगणार. बाकी तुमचे एफर्ट्स. क्वेश्चन पेपर कसा असेल बेसिक मी माझ्या प्रमाणे मला जे वाटतं ते सांगतो आणि ऑलमोस्ट तसा असावा. एक तर पॅटर्न मध्ये तुम्हाला सांगतो, हे पहा, एक तर पॅटर्न मध्ये डेफिनेटली हे जे पॅटर्न आहे किंवा हे जे पॅनलिस्ट आहेत ते ऑलरेडी ICAR, व्हॉट ICAR जे ऍग्रिकल्चर असतील त्यांना माहित असेल. ओके, ICAR दॅट इज इंडियन काउन्सिल ऑफ ऍग्रिकल्चर रिसर्च. त्याच्या अंडरमध्ये AS एक बोर्ड असतोय, ASRB दॅट इज ऍग्रिकल्चर सायंटिस्ट रिक्रुटमेंट बोर्ड. त्याच्या मार्फत एक्झाम घेतली जाते ARS. हे बघा, आतापर्यंत जे एक्झाम झाल्या फूड टेकच्या त्या कधीही मेन्स रिटर्न मध्ये नव्हतं. तर आतापर्यंत फक्त फूड टेक्नॉलॉजीची रिटर्न किंवा मेन्स एक्झाम ही ARS थ्रूच कंडक्ट होती आणि ती खूप दिवसापासून तेच पॅटर्न आहे सगळ्यात. तर त्या क्वेश्चननी, कारण हे जे लोक आहेत जे एक्सपर्ट असेल महाराष्ट्राचे फूड टेकचे, तर ते ऑलरेडी ASRBच्या याच्यामध्ये आहेत, कशामध्ये, पॅनलमध्ये आहेत किंवा ते पॅनलमध्ये वर्क करतायत. मोठे मोठे ते HOD डीन लोक असतात, ते एक्सपर्ट लोकच घेतात. तर त्यांना ऑलरेडी पेपर काढण्याचा एक्सपिरियन्स आहे मेन्सचा. तर तो पेपर कसा काढला जाईल तर त्यांना माहित असतं की कशा प्रकारे क्वेश्चन काढायचे. आता ARS जो पेपर होता, मी मागच्या वेळेस सांगितलं होतं 240 मार्क्सचा क्वेश्चन आहे होता. इथं तुम्हाला पेपर आहे 200 प्लस 200 म्हणजे 2 स्टेप मध्ये 200 मार्काचा झाला. तर त्या 240 मार्कासाठी जो आमचा पेपर होता तो या प्रकारे होता की बाबा 2 मार्क्सला तुमचे जवळजवळ 40 प्रश्न, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचे 6 मार्क्स साठी तुमचे किती टोटल 20 क्वेश्चन आणि तुमचे 10 मार्क्स साठी 6 क्वेश्चन, लाईक हे टोटल 240 मार्क्स होते. ओके, तर ह्या 2 मार्क्सचे जे क्वेश्चन आहेत
ते प्रत्येक ठिकाणी असणार. तुमची जरी एक्झाम असली तरी असणार. अल्दो हे थेरॉटिकली क्वेश्चन आहे, ही मेन्सची एक्झाम आहे. त्यांना हे कॅल्क्युलेट करायचं किंवा हे अनालायसिस करायचं की तुम्ही फक्त ब्रॉड क्वेश्चन लिहू शकता का? नाही. फक्त तुम्ही मोठे मेजर लिहू शकता का? नाही. मेजर लिहिता का? तुम्ही छोटे मधले क्वेश्चन लिहिता का? तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे त्या कॉन्सेप्च्युअल बद्दल काय नॉलेज आहे? हे ओव्हरऑल तुमचं कॅल्क्युलेशन किंवा तुमचं ओव्हरऑल अनालिसिस होणार आहे. त्यामुळे हाच पॅटर्न असण्याचे प्रोबॅबल चान्सेस आहेत. आणि जरी हा नसेल तर हा जो 6 मार्काचा क्वेश्चन आहे हा 5 मार्काचा होईल आणि 2 मार्काचा क्वेश्चन आहे हा 1 मार्काचा होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त पॅटर्न चेंज होणार नाही. फिक्स तुम्हाला 10 मार्काचा क्वेश्चन तर असणारच लिहायला ब्रॉड मध्ये, पण तुमचे मिडल क्वेश्चन्स पण असणार आहेत. कारण ओनली तुम्ही काय मोठे क्वेश्चन आहेत थेरॉटिकल तुम्ही रट्टा मारून पाठ करून जाताल, लिहिताल किंवा अभ्यास करून जाताल. बट व्हॉट्स अबाउट द मिडल क्वेश्चन, ट्रिकी क्वेश्चन्स, काही रिझन विचारलं, काही हे विचारलं किंवा 2 मार्काला किंवा 1 मार्काला काही ऑब्जेक्टिव्ह जसं मी विचारलं विच इज मोस्ट डॉमिनेटिंग नॉन रिड्युसिंग शुगर, तर तुम्हाला ती माहित असले पाहिजे. एका वळीत उत्तर असतं हे 2 मार्काचं किंवा 1 मार्क एका वळीत. नॉन रिड्युसिंग शुगर विचारलं, लाईला सुक्रोज आउट ऑफ मार्क्स. तिथं चुकलं तिथं काय लास्ट म्हणजे लिहित बसायचं नाही जास्त, फापट पसारा लिहित बसायचं. यू विल वेस्ट युअर टाइम अँड ॲज वेल ॲज तुमचे बाकीचे क्वेश्चन खराब होईल. फक्त सिंगल लाईन मॅक्सिमम क्वेश्चन असेच डिझाईन असतात, कारण ते ऑलरेडी नो 200 मार्कचा पेपर आहे, तर तो मुलांना कव्हर झाला पाहिजे. तर जे 40 क्वेश्चन असतात ते फक्त मॅक्सिमम 1 सेंटेन्स मॅक्सिमम किंवा मिनिमम तुमचा एक वर्डचा सुद्धा उत्तर असू शकतो. जसं फॉर एक्झाम्पल कॅरमलायझेशन ऑफ फ्रुक्टोज इज कॅरिड आउट ॲट डॅश टेम्परेचर. समजा त्याचं उत्तर आहे 110 डिग्री सेल्सिअस. समजा फ्रुक्टोजचं 110, ग्लुकोजचं विचारलं 160, समजा तुम्हाला माल्टोजचं विचारलं माल्टोज 180, तुम्हाला समजा लॅक्टोजचं विचारलं 160, सुक्रोजचं विचारलं 160. असे वेगवेगळे एखादं पॉइंट्स विचारू शकतात. त्यासाठी काही आपण ऑब्जेक्टिव्ह सिरीज पण थोड्याशा शॉर्टला डिस्कस करू. किंवा कार्बोहायड्रेट्स मध्ये ते म्हणतील व्हॉट इज डिफाईन रेड्युसिंग शुगर विथ एक्झाम्पल, 1 मार्कसाठी किंवा 2 मार्कसाठी. डिफाईन रेड्युसिंग शुगर विथ एक्झाम्पल. बस व्हॉट इज रिड्युसिंग शुगर, ज्याला फ्री अल्डिहाइड किंवा किटोनिक ग्रुप असतो दॅट इज रिड्युसिंग शुगर. एक्झाम्पल ग्लुकोज आहे, फ्रुक्टोज आहे, गॅलॅक्टोज आहे. ओके, तर एक्झाम्पल रिड्युसिंग शुगरचं. किंवा आपण डिस्कस केल्यापैकी ते अजून विचारू शकतात राईट डाऊन द बॉन्डिंग बिटवीन द अमायलोज अँड अमायलोपेक्टिन. अमायलोजची काय बॉन्डिंग आहे आणि अमायलोपेक्टिनची काय बॉन्डिंग आहे. अमायलोज काय अल्फा अल्फा 1,4 and amylopectin alpha 1,4 and 1,6. That's why amylopectin is branch change and amylose is a linear or simple chain. असं किंवा असं पण म्हणू शकतात 2 मार्क्स असं राईट डाऊन द और डिफरेंशिएट द पॉइंट्स बिटवीन अमायलोज अँड अमायलोपेक्टिन. इन शॉर्ट डिफरेंशिएट द पॉइंट बिटवीन अमायलोज अँड अमायलोपेक्टिन. तिथं 2-3 पॉइंट्स खतम. अमायलोज काय 25%, अमायलोपेक्टिन 75%. अमायलोज रोल बेसिकली तुमच्या सिरियल प्रोसेसिंग जे एक्सट्रुडेड प्रोडक्ट्स असतात स्नॅक्स वगैरे याच्यामध्ये येतो, फुगतात प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये. अमायलोज जेल फॉर्मेशन मध्ये येतं. अमायलोपेक्टिन थिकनिंगची प्रॉपर्टी, अमायलोज जेल फॉर्मेशनची प्रॉपर्टी. अमायलोज हे जिलेटिनायझेशन मध्ये काम करतं. अमायलोपेक्टिन हे तुमच्या रिट्रोग्रेडेशन मध्ये जास्त काम करतं. तर असे शॉर्ट विचारू शकतात 2-2 मार्क्ससाठी. ओके, तर तशा प्रकारचे क्वेश्चन्स असू शकतात. तर पॅटर्न आपण डिस्कस करत होतो की पॅटर्न असू शकतो कसा, तर मला तरी वाटतं हाच पॅटर्न राहील. तर आपण तयारी करून घेता आणि प्रत्येक सेक्शनवर तुमचे प्रोबॅबल 2 मार्क्स असतील किंवा 1 मार्क्स, जे माझ्या दृष्टीने IMP आहे किंवा जे मी आजपर्यंत वाचून तयार केले किंवा हा एक इम्पॉर्टंट आहे, हा ऑब्जेक्टिव्ह आहे, हा 2 मार्कला विचारू शकता, हा 4 मार्कला विचारू शकता, हा 5 मार्कला विचारू शकता, एखादा प्रिन्सिपल विचारू शकता. तर मी ते सगळं तुम्हाला सांगाल. अँड व्हाईल हॅव्हिंग द क्लास तुम्ही नोट डाऊन करा किंवा नंतर पण तुम्ही डिस्कस करू शकतो आपण. ओके, तर त्या पद्धतीने असू शकतं. कारण कम्प्लीट पेपर इसे टाईप असणार नाही. दे वॉन्ट युअर कम्प्लीट इव्हॅल्युएशन. ते ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न मध्ये आहे का, त्या विद्यार्थ्याला त्या सब्जेक्टचे नॉलेज आहे का हे बघितलं जाणार. हे फक्त त्या विद्यार्थ्याला ती परीक्षा पास होण्यासाठी तेवढा पर्टिक्युलर पोर्शन रट्टा मारलाय का हे नाही. तर ओव्हरऑल तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर करण्याचं काम माझ्याकडून होईल आणि जे काही छोटे किंवा ऍडव्हान्स नोट्स असतील ते होईल आम्ही प्रोव्हाइड करू तुम्हाला. सो ओव्हरऑल तुम्ही तयारी करा. 2 मार्क्सचे क्वेश्चन ज्याचे बरोबर येतील त्याला स्कोरिंगला चान्स जास्त आहे. म्हणजे त्याला हे बघा, पहिले तर तुमचा 40 समजा 40 क्वेश्चन दिले 1 मार्कला, 40 क्वेश्चन 1 मार्क्सला, 40 क्वेश्चन 40 मार्क्स, 40 क्वेश्चन 40 मार्क्स, एक वर्ड किंवा एक स्टेटमेंट मॅक्सिमम. किंवा जर 2 मार्क्सला असेल 40 क्वेश्चन 80 मार्क्स. 80 मार्क्स पैकी जर ज्याला 75 76 पडतात ऑटोमॅटिक, कारण हे जे क्वेश्चन्स आहेत तिथं मार्क्स कट करण्याचा चान्स नाही. बिकॉज अप्रोप्रिएट वर्ड अप्रोप्रिएट स्टेटमेंट, दॅट्स इट. तुम्ही ब्रॉड क्वेश्चन मध्ये तुम्ही किती छान लिहा, त्याला वाटलं हा पॉईंट नाही हा मिस आहे, तो 10 पैकी 6 देईल, 7 देईल, 5 देईल, 8 देईल, पण तो 10 पैकी 10 नाही देऊ शकत. बट इथं 2 मार्क्सला डेफिनेटली त्यांना द्यावंच लागेल. नो अपील. 2 पैकी 2 म्हणजे एखाद्याला 80 पैकी 80 पण पडू शकतं.
असा पॅटर्न जो आहे, जे तुमचे 1 सेंटेन्स किंवा 1 स्टेटमेंट मार्क्स आहेत, तिथे तुम्ही आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता. दॅट इज माय सजेशन की तुम्ही ह्या पद्धतीने पण अभ्यास करा. प्रत्येक टॉपिकमध्ये प्रत्येक जे युनिट होईल त्याच्यामध्ये ह्या प्रकारचे क्वेश्चन्स कधी येतील ऑब्जेक्टिव्ह टाईप असे, म्हणजे 2 मार्क्ससाठी, 5 मार्क्ससाठी कुठले कुठले येतील हे मी तयार करून ठेवतो आणि 10 मार्क्ससाठी कसे येतील मी सगळी स्क्रुटिनी बनवून ठेवतो तुमच्यासाठी. म्हणजे चालूच आहे माझी प्रोसेस. तर मग त्या पद्धतीने आय विल हेल्प यू. जसं तुमचा टॉपिक कव्हर होईल तसं मी तुम्हाला सांगेन, हा हे बघा आजची सिरीज ही आहे, याच्यातून हे 2 मार्क्ससाठी येतील, हे 5 मार्क्ससाठी, हे 10 मार्क्स, हा 5 मार्क्ससाठी आला तर कसं लिहायचा हे पण सांगणार आपण, की कसं लिहिणार 5 मार्कासाठी, किती अप टू द पॉइंट कसं लिहिणार, फापट पसरा लिहायचं नाही. एकतर पेपर दिला, जे पेपर देतात त्यामध्ये एक लिमिटेड स्पेस असते पेपर दिल्या त्या ठिकाणी. फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो. आता ही एक आन्सर शीट आहे. ओके, हे एक ब्लँक पेज आहे, म्हणजे वेगवेगळ्या पॅटर्नचे तुम्ही असू शकतात. तुम्हाला एकतर ह्या पद्धतीने असू शकतो की ब्लँक स्पेस दिली जाईल, त्याच्यामध्ये तुम्ही आन्सर लिहायचं, किंवा एआरएसचा पॅटर्नचं सांगतो, याच्यामध्येच अशा लाईन्स असू शकतात, लाईन्स असतात. समजा अशा लाईन्स आहे, तुम्हाला इथं क्वेश्चन आहे तुमचा, समजा इथं आला तुम्हाला फॉर एक्झाम्पल डिफाईन कार्बोहायड्रेट विथ क्लासिफिकेशन. फॉर एक्झाम्पल असं इतकं सिंपल येणार नाही, सांगतो. सो फॉर एक्झाम्पल असा क्वेश्चन आला, तर त्या क्वेश्चनच्या अनुमानाने किंवा त्याच्या रिटर्नच्या आन्सरच्या हिशोबाने तुम्हाला स्पेसिंग असणार आहे. दॅट मच स्पेसिंग इज अवेलेबल, तेवढी स्पेसिंग तुम्हाला असेल आणि त्या स्पेसिंग मध्ये तुम्हाला ते आन्सर राईट अप करायचं पूर्ण त्या पर्टिक्युलर. त्याच्यापेक्षा बाहेर जायचं जास्त नाही, कमी लिहिलं तरीही चालेल, बट ऑप्टिमिस्टिक असणं खूप महत्वाचं आहे. कारण पेपर चेकरला ते सुटेबिलिटी वाटणं खूप जास्त महत्वाचं आहे. सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही किती सुटेबली लिहिला, किती प्रेझेंटेबल लिहिला, हे प्रेझेंटेबल करणं ना करणं हे त्याचे स्किल आहे, बट प्रेझेंटेबलचा इतका फरक पडत नाही, कारण ह्या एक्झाम मध्ये प्रत्येक स्टेटमेंट रीड केलं जातं. बट तुम्ही जर चांगलं केलं तर एक्स्ट्रा ऍडिशनल प्लस पॉईंट एखादा अर्धा मार्क्स मिळून जातो, आणि दॅट विल ऑल्सो प्ले इम्पॉर्टंट रोल इन द फायनल सिलेक्शन. त्यामुळे तुम्ही जे राईटअप करता त्याच्यावर तुम्ही थोडासा प्रॉपर फोकस करून करायचं. जसं 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे, ते फक्त एवढी स्पेसिंग देणार, 1 लाईन किंवा 2 लाईन बस. 5 मार्क्सचा क्वेश्चन आहे, एवढा 1 पेज देणार पूर्ण. 5 मार्क क्वेश्चन, 1 पॅराग्राफ, नॉट मोर दॅन 5 मार्क 1 पॅराग्राफ, नॉट मोर दॅन दॅट. 10 मार्क्स हे 1 पेज, बॅक साइडने 1 पेज, 10 मार्क्स एनफ. तुम्हाला तिथं क्वालिटेटिव्ह रायटिंग आहे, तुमचं क्वांटिटेटिव्ह एक्सटेन्शन, आपले जे सेमिस्टरचे पेपर लिहितो फेकायचं नुसतं 1 by 1 सप्लिमेंट्स, दॅट काइंड ऑफ वर्क नाही. आणि तुम्हाला एक्स्ट्रा नो सप्लिमेंट्स, नथिंग. जो पेपर दिलाय तोच कम्प्लीट करून द्यायचा. एक तर क्वेश्चन रिटर्न दिलेला जातो त्याच्यासमोर, किंवा नंतर एक सेपरेट क्वेश्चन पेपर असेल. शक्यतो आन्सर शीट क्वेश्चन पेपर एकत्रच असणार. हे मी प्रोबॅबल फ्रॉम माय पर्सनल पर्स्पेक्टिव्ह सांगतो. अदरवाईज तुम्ही म्हणता सर तुम्ही असं सांगितलं असं झालं, दॅट इज नॉट ऑफ माय हँड, कारण ते अजून डिक्लेअर नाही. बट प्रोबॅबली हेच असू शकतं. तुम्ही असा माइंडसेट ठेवा की तुम्हाला जे क्वेश्चनिंग येणार आहे की 2 मार्क्स, 5 मार्क आणि 10 मार्क्सचीच असणार आहे, किंवा एकाच पॅटर्नचे 200 मार्काचे प्रश्न असू शकत नाही, टू बी क्लिअर. त्यामुळे वेगवेगळ्या डिव्हिजन मध्ये ते तुमची स्क्रुटिनी करून तुम्हाला मार्क्स मिळणार आणि तुमचा पेपर होणार. सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्हाला पेपर लिहिताना सुटेबिलिटी तुम्ही कसं लिहा. फॉर एक्झाम्पल एखादा क्वेश्चन विचारला, जसं की आता विचारलं, इथं तुम्हाला प्रश्न असतो की नीट वाचायचा, की समजा इथं असेल व्हॉट इज कार्बोहायड्रेट, व्हॉट इज कार्बोहायड्रेट असेल, तर व्हॉट इज कार्बोहायड्रेट म्हटल्यानंतर, किंवा असं पण लिहितात डिफाईन कार्बोहायड्रेट. डिफाईन म्हटल्यानंतर काय लिहिणार आपण, कार्बोहायड्रेट्स आर हायड्रेट्स ऑफ कार्बन, दॅट्स इट. और कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन कंटेनिंग कंपाऊंड इज कॉल्ड कार्बोहायड्रेट, दॅट इज वन. बट व्हॉट इज कार्बोहायड्रेट म्हटल्यानंतर काय लिहायचं, कार्बोहायड्रेट्स आर दी ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स विच कन्सिस्ट ऑफ सपोज हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन. दे आर द डॉमिनेटिंग कंपाऊंड. मग ते तुम्ही प्लांट म्हणजे व्हॉट म्हटल्यानंतर थोडंसं डिस्क्रिप्टिव्ह येणं महत्वाचं आहे. त्याच्यानंतर क्लासिफिकेशन विचारलं, शॉर्ट मध्ये ट्री डायग्राम काढा, जास्त लिहित बसू नका. ट्री डायग्राम आणि क्लासिफिकेशन मध्ये फक्त मोनोसॅकराइड एक्झाम्पल, डायसॅकराइड एक्झाम्पल, ट्राय एक्झाम्पल, बस. जास्त त्यात लिहायचं नाही. एक्झाम्पल्स विथ अप्रोप्रिएट क्लासिफिकेशनच्या अंडर, ते लिहिलं आउट ऑफ मार्क्स. जर तुम्हाला विचारलं की एक्सप्लेन इन दी डिटेल डिफरंट टाइप्स ऑफ कार्बोहायड्रेट्स,
असा जरी आला तरी मॅक्सिमम जर 10 मार्काला असं ना 3 ते 4 कार्बोहायड्रेटचं क्लासिफिकेशन डिटेल, म्हणजे स्टार्च बद्दल लिहिलं, सेल्युलोज बद्दल लिहिलं, हेमिसेल्युलोज बद्दल लिहिलं, लिग्निन्स बद्दल लिहिलं, शॉर्ट मध्ये लिहायचं 3 4 लाईन, कारण तिथं स्पेसिंगच तेवढे, ते तुम्हाला आयडिया होऊन जाईल. जितका स्पेस तितकंच लिहायचं, दॅट इज टू बी क्लिअर्ड. जास्त नाही, कमी नाही. ओके, दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. जर तुम्ही प्रॉपर वेने लिहिलं, मी तुम्हाला अजून पण सांगतो की तुमचा अभ्यास हा तुमचा सपोज 60% वेटेज धरेल, पण तुमचं प्लॅनिंग अँड एक्झिक्युशन डेफिनेटली मॅटर करतं. कारण मी स्वतः रिअलाइज केलं, आय हॅव लॉस्ट माय सेल्फ 10 मार्क्स. माझा क्वेश्चन लिहायचा राहिला होता, मी परत सांगतो, आणि तो क्वेश्चन इतका इझी होता की बस कोणी पण लिहू शकत, बट मला बाकीच्या क्वेश्चन मध्येच त्या टाइम गेला, कारण बाकीच खूप जास्त लिहायचं आहे. उपयोग नाही होत. प्रत्येक क्वेश्चनला वेटेज आहे. प्रत्येक क्वेश्चन आपल्या रनिंग मध्ये, म्हणजे आपली जी काय कॉम्पिटिशन आहे त्यात रोल प्ले करतं. एक क्वेश्चन हुकला 10 मार्क्स, 10 मार्क्स खूप झाले. एक क्वेश्चन 1 मार्क्सनी पण यू विल कोलॅप्स नसेल तर. सो त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी आपल्याला आपली प्रिपरेशन, आपली स्टार्टिंग करायची, या पद्धतीने आपल्याला स्टार्ट करायचं. तर हा एक बेसिक थिंग. आता तुम्हाला काही डाऊट्स असतील तर यू कॅन आस्क. ऍक्च्युली सिलेबसचं जस्ट इंट्रोडक्टरी स्टार्टअप दिला आपण. आता मी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन थ्रू प्रत्येक टॉपिक मध्ये जे जे इम्पॉर्टंट आस्पेक्ट्स आहेत त्याच्यानंतर पीपीटी बनवून विल स्टार्ट फर्दर. ओके, त्याच्याबद्दल आता काही डाऊट्स असतील तर यू कॅन आस्क, नो इश्यू. Yes, anyone having any tiny doubts, you can easily freely ask, no issue. I'm here to solve that. सी, हँडरायटिंग मॅटर करते का? टू बी क्लिअर अँड फ्रँक, मी माझ्या स्वतःची हँडरायटिंग खूप घाण आहे. हँडरायटिंग इतकी मॅटर करत नाही, कारण प्रत्येक विद्यार्थ्याचा पेपर हा चेक केला जातो, परंतु 1 किंवा 2 मार्काचा नक्कीच डिफरन्स हँडरायटिंगमुळे पडतोच. कुठं ना कुठं कॉम्प्लिमेंटरी 1-2 मार्क्स मिळतातच, आणि या बाबतीत मुलींना जास्त बेनिफिट मिळतो, कारण दे आर हॅव्हिंग गुड स्किल. हे बघितले आपण सर्वांनी. तर थोडंफार पडतं, बट आपला जर इकडं 40 मार्क्स जर तुमचं सगळ्यात महत्वाचं, तुमचा पेपर आला, पेपर तुमचे पहिले क्वेश्चन 40 2 मार्क्सचे, तुम्ही 40 पैकी 38 बरोबर सॉल्व्ह केले, हँडरायटिंग किती खराब असू द्यात, पण जर 38चा इम्पॅक्ट त्या एक्झामिनरला वाटला नाही यार मुलगा हुशार आहे, त्या 38चा इम्पॅक्ट पडून तुमची जिथं खराब आहे तिथं पण तुम्हाला मार्क्स दिले जातील. तर तुमच्या 38 मध्ये तुमचे 10च आले, मग तुमचं हँडरायटिंग खराब आहे, कुठं काय लिहिलंय, सो इट विल नेगेटिव्हली अफेक्ट. सो एवढं काय त्याचा फरक पडणार नाही. नाही, हे पहा, कोणतीही एक्झाम असो, सिलेबसच्या बाहेर कुठलाही प्रश्न येणार नाही. सिलेबसला पकडूनच येईल, आणि जे काही येईल, समजा ऍडव्हान्स रिलेशन म्हणजे जे आता जे सध्या करंट मध्ये एफएसएससी असेल किंवा काय असेल, त्याचं सगळ्याचं डिस्कशन आपण इथे घेणार. जसं की आता नवीन एमर्जिंग टेक्नॉलॉजी बद्दल काय असेल तर आपण हे सगळं डिस्कस करणार. सिलेबसच्या बाहेर काहीच नाही, आणि तुमचा जो सिलेबस आहे तो खूप मोठा आहे. ते दिसतं एवढं, पण त्यात खूप डेटा आहे. एक एक टॉपिक डिस्कस करायला वेळ लागणार. सो आपल्याला लवकरात लवकर स्टार्टअप करून फटाफट फटाफट विथ क्लिअरन्स तुम्हाला समजणं महत्वाचं आहे, नुसतं पळण्यात पण अर्थ नाही. सो ओव्हरऑल आपल्याला अडॅप्ट व्हायचं लवकर. सिलेबसच्या बाहेर काही येणार नाही. नो, देर इज अ नो लिमिट ऑफ वर्ड. सी, तुमच्याकडे स्पेसिंग असते आणि त्यांनी लिहिलं असतं 500 वर्ड 200 वर्ड, त्या लाईन्सच्या जेवढं स्पेसिंग आहे त्याच्यापेक्षा बाहेर लिहिलं तर आन्सर कन्सिडर होणार नाही. त्या लाईन जेवढं दिलं तेवढंच लिहायचं, जास्त नाही. त्याच्या बाहेर तुम्ही लिहितानाच एक आपल्या माइंड मध्ये एक प्रीसेट प्लॅन करायचं की हा बाबा माझं आन्सर एवढंच भरलं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त जे मेन आहे ना तेच लिहा. सपोज फॉर एक्झाम्पल मला अहमदनगरला जायचंय, तर मला अहमदनगरला जायचंय तर मी काय लिहिल का असं, हा मी कोल्हापूरहून असा येईल, पुण्याला येतो, पुण्याहून इकडं जाईल, मी तिकडं, तसं नाही. तुम्ही डायरेक्ट अप टू द पॉइंट आहे ना, डायरेक्ट स्टार्ट करा. समजा राहुरी कृषी विद्यापीठाबद्दल लिहायचं, हा राहुरी कृषी विद्यापीठ, मग कुठे मी म्हणाल मी नगरला राहुरी कृषी विद्यापीठ नाही, नगरहून इकडे या, तिकडून, असं नाही, डायरेक्ट अप टू द मार्क. जे इम्पॉर्टंट आहे, समजा एखादा प्रश्न आहे, प्रोसेसिंग चेंजेस ऑफ फूड्स, त्यामध्ये काय चेंजेस आहेत, मेन काय, कॅरमलायझेशन होतं, मेलॅड रिएक्शन होतं, रेट्रोग्रेशन होतं, हे पॉईंट सिनेरिसिस होतं, लगेच पॉईंट लिस्ट करायचे, त्याला हायलाइट करायचं, त्याच्या आतमध्ये पटापट पटापट लिहायचं 2-2 ओळी, बस, जास्त नाही. सो अप टू द मार्क लिहिलं तर फायदा. असा ज्याचा भ्रम आहे की जितकं जास्त लिहिलं तितके जास्त मार्क्स, दॅट विल बी ऍब्सोल्युटली रॉंग. ते कम्प्लिटली रॉंगच आहे, आणि रॉंगच असेल. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीबद्दल अजिबात विचार करू नका. एकदम अप टू द कट कट थ्रोट लिहा एकदम. सो ते वर्डचं काउंटचं आपलं डिस्कशन झालं, ठीक आहे. मेन क्लास हा उद्यापासून आपले रेग्युलर प्रेझेंटेशन बॅचेस स्टार्ट होता. आजचा एक ट्रायल डेमो होता, त्यात आपण काही थोडं टाइम म्हणजे होतं तर आपण थोडं घेतलं, पण बाय टुमॉरो ऑनवर्ड्स रेग्युलर बॅचेस क्लासेस विल स्टार्ट.
ऑनवर्ड, आणि आपल्याला 6 महिन्यात हे संपवायचंय. तुम्हालाही वेळ भेटेल, रिटर्न प्रॅक्टिस प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हालाही वेळ भेटावं, तुम्हालाही प्रॅक्टिस व्हावं, आणि माझ्याकडून जेवढी हेल्प होईल आय एम रेडी फॉर दॅट. ओके, तर उद्यापासून आपण क्लास चालू करणार आहे विदाउट एनी डिले. नाही, ऑफलाईन बॅचेस नाहीये आपल्याकडे, ऑनलाईनच बॅचेस आहेत. ओके, हा, तुम्हाला नोट्स असते तुमच्याकडे, सध्या सॅम्पल नोट्स आहेत. जसं जसं तुमच्याकडे टॉपिक आपलं स्टार्ट होईल त्याआधी तुम्हाला त्या टॉपिकचे नोट्स दिल्या जातील. सो इट विल बेटर टू अंडरस्टँड, तुम्हाला अंडरस्टँडिंगला बेटर होईल की तुमच्या समोर नोट्स पण आहेत, टीचर पण शिकवतात, सो यू विल कॅन इझिली ग्रास्प. तर ते आम्ही काळजी घेऊ. जसा टॉपिक आता उद्यापासून सुरू होईल, कार्बोहायड्रेट्स बद्दलच्या पहिल्या युनिटचे नोट्स तुम्हाला देऊन देऊ. ओके, नाही, हे बघा, रनिंग नोट्सची नीड आहे की नाही हे तुम्ही डिसाईड करायचं, कारण नोट्स मध्ये सगळं मॅटर आहे. परंतु माझ्या प्रेझेन्स माइंड ऑफ मी एखाद्या गोष्ट एक्स्ट्रा सांगितली की मी सांगितलं हा खूप इम्पॉर्टंट आहे, यू शुड राईट इट, कारण हे बेनिफिट होईल तुम्हाला, हे बेनिफिशियल आहे. कारण प्रत्येक गोष्ट ऑन त्या माइंडसेटनी नोट्स बनवल्यात, पण आताचा माइंडसेट काय, मला एखादा एक्स्ट्रा ऍडिशनल आठवलं तर ते तुम्हाला बेनिफिशियल होईल, तुम्ही राईट अप केलं तर काय हरकत नाही. डेली आपले 2 क्लास होतील, सकाळी एक आणि सपोज संध्याकाळी एक, 2 तास. 2 तास आपले होतील, तेव्हाच आपण कव्हर करू शकतो. सिलेबस थेरॉटिकल आहे. मेन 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 आपण इम्पॉर्टंट कॉन्सेप्च्युअल गोष्टीवर जास्त वेळ देऊ. थेरॉटिकल असेल तर मी तुम्हाला सांगाल कसं करायचं, काय सगळ्या गोष्टी आपण विथ प्लॅन करणार आहे. ठीक आहे, क्लासचं शेड्यूल रेडी आहे. उद्याच, आज तुम्हाला क्लासचं शेड्यूल पण भेटून जाईल आणि उद्यापासून आपले रेग्युलर क्लासेस स्टार्ट होणार. देर इज नो एनी काइंड ऑफ डाऊट. ओके, येस, यू विल गेट द नोट्स हार्ड कॉपी तुमच्या ऍड्रेसवर. तुमच्या हार्ड कॉपी नोट्स तुम्हाला भेटून जाईल, ती पण भेटेल. ओके, ठीक आहे. ओके, थँक्यू. येस, टेस्ट पेपर पण होणार आपली, टेस्ट सिरीज. पहिला आपण सिलेबस कव्हर करणार, त्याच्यावर क्वेश्चनरी सगळं डिस्कस करणार, फायनली आपण टेस्ट पेपर पण घेणार तुमचे. ओके, थँक्यू. ओके, फाईन, थँक्यू. आणि त्याबद्दल काय असेल डिटेल्स, बाकी काही अडचणी असतील रिगार्डिंग अबाउट क्लास शेड्यूल, रिगार्डिंग अबाउट नोट्स, व्हॉट एव्हर, तुमचे मेंटॉर विल हेल्प यू. ते तुम्हाला सांगतील इन डिटेल, त्याबद्दल काही डाऊट नाही, तुम्हाला सगळे हेल्प करतील. ओके, ठीक आहे, थँक्यू. थँक्यू, बेस्ट ऑफ लक. ते एक